रान्धस्य शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरु वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्विताश्च। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्ते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम राम। चैतन्य महाप्रभु की जय हो। श्रीमद् ग्रंथराज भागवतम की जय हो। श्रील प्रपात की जय हो। श्री गुरु महाराज की जय हो। आपण आज कृष्ण जन्माष्टमीचा औचित्य साधून आपण कृष्ण कथा अगदी सारांश रूपात अभ्यासाचा प्रयत्न करणार आहोत। कृष्ण जन्माची कथा, तर त्या संदर्भात एक छोटस पीपीटी बनवण्याचा प्रयत्न केला। अगदी सुरुवातीचा जो भाग आहे कृष्ण कथेचा त्या संदर्भात, तर आपण प्रयत्न करूया, समजून घेऊया आपण जास्तीत जास्त कृष्ण लीला आणि कृष्ण कथा, कृष्ण जन्माची कथा आणि त्यानंतर कृष्ण लीला जी आहे ती म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या ज्या लीला घडल्या त्या देखील आपण समजून घेण्याचा प्रयत्न सारांश रूपाने करणार आहोत। आपल्याला जे ते 2 तास मिळाले त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त कशा पद्धतीनं कृष्ण कथेचं, हरिकथेचं आस्वादन करता येईल असा प्रयत्न आपण करूया। थोडस इंटरनेटची असुविधा असते मला, तर त्यामुळे कधी मी ऑन ऑफ माझा व्हिडिओ करेन, पण माझा आवाज सर्वांना पोहोचत राहील याची मी काळजी घेईन। तर आपण सुरुवात करूया आपल्या अभ्यासाला। तर आजचा हा जो दिवस
आवाज येत नाही मॅडम. हो, काहीतरी इंटरनेट इश्यू असेल, थोडा वेळ क्षमस्व. हरे लवकरच कृष्ण माताजी सुरू. माताजी. हा, मी पुन्हा सांगायला सुरुवात करते. आपण जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान माताजी व्हिडिओ बंद आहेत. ठेवला तरी चालेल, काही ऑडिओचा इश्यू येत असेल. हा, मी व्हिडिओ ऑफ ठेवते, थोडा ऑडिओला इश्यू. माताजी हा, आवाज म्हणजे येतोय का ऑडिओचा माझा? इश्यू येणार नाही. हरे कृष्ण. आता येतोय येतोय येतोय. हरे कृष्ण. येस माताजी, येतोय आवाज. तर आता पांडवांचं जे एकमेव आराध्य दैवत आहेत असे जे श्रीकृष्ण आहेत, तर त्यांच्याविषयी शुकदेव गोस्वामींनी आता परीक्षित महाराजांना माहिती सांगायला सुरुवात केली आहे त्यांच्या लीलांविषयी. मग आता ह्या लीला ज्या आहेत, परीक्षित महाराज जे आहेत त्यांना जाणून घ्यायचे होते कृष्ण लीला. तर ह्या ज्या लीला आहेत, तर ह्या 3 भागामध्ये विभागलेल्या आहेत श्रीकृष्णांच्या: व्रजलीला, मथुरा लीला आणि द्वारका लीला. मग आता भागवतामध्ये 90 अध्याय आहेत आणि यामध्ये सगळ्यामध्ये लीलांचं वर्णन आहे वेगवेगळ्या प्रकारे. आणि ह्याच्यातल्या मग जे 5 अध्याय आहेत एकूण 10व्या स्कंदाचे 29 ते 33, तर त्यांना रास पंचाध्यायी म्हटलं जातं. तर तिथे भगवान यांच्या रास लीलांचं वर्णन आहे गोपींसमोर ज्या केली. काही आपण माहिती पण घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर आता आपण अभ्यासूया की हे जे भगवान जे आहेत, तर ते कुठे प्रकटले, तर चंद्रवंश किंवा त्याला सोमवंश म्हणतात, तर त्यातल्या यदुकुळामध्ये भगवान प्रकटले. जरी आता सूर्याची निर्मिती प्रथम आणि नंतर चंद्राची झाली असली तरी भगवान जे आहेत तर त्यांनी सोमवंशातील यदुकुळामध्ये श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला. आणि श्रीरामचंद्र म्हणून त्यांनी कुठे अवतार घेतला, तर त्यांनी जे सूर्य जे आहे तर त्यापासून निर्माण झाले, म्हणजे त्यापासून जो वंश निर्माण झाले, तर त्याच्यामध्ये म्हणजे सूर्यवंश आणि चंद्रवंश क्षत्रिय इथे वेगवेगळ्या म्हणजे हे वेगवेगळे क्षत्रियांची वंश आहेत. तिथे जेव्हा जेव्हा भगवान भूतलावर अवतरित होतात ते सामान्यतः क्षत्रिय कुळामध्ये जन्म घेतात. म्हणजे दोन्ही कुळामध्ये भगवान यांनी जन्म घेतलाय. हा म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र म्हणून त्यांनी सूर्यदेवापासून सूर्यवंशामध्ये जन्म घेतला आणि चंद्रदेवांपासून निर्माण झालेलं जे यदुकुळ आहे तर तिथे त्यांनी भगवान श्रीकृष्ण म्हणून जन्म घेतला. मग हे जे राजे आहेत हे अत्यंत म्हणजे पराक्रमी असतात वंशामधले, असं सुंदर वर्णन आपल्याला भागवतामध्ये पाहायला मिळतं. आता ब्रह्मसंहितेमध्ये काय आपण अभ्यासतो, ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरा गोविंद सर्व कारण कारण, म्हणजे हेच ते भगवान श्रीकृष्ण आहेत, म्हणजे ज्यांना गोविंद म्हटलं जातं. श्रीकृष्ण हे परमश्रेष्ठ ईश्वर आहेत असं म्हटलं जातं. आता कृष्ण हे काय आहे, तर थोडक्यात जसं विष्णू तत्व तसं कृष्ण हे कृष्ण तत्व पण म्हणू शकतो आपण. आणि तत्व आणि व्यक्ती ही अभिन्न आहे असं ब्रह्मसंहितेचा पहिला श्लोक सांगतो. म्हणजे काय की कृष्ण तत्व म्हणजे कृष्ण या नावाने म्हणजे जो आकर्षक आहे किंवा आकर्षण सर्वांना आकर्षणाचा जो माध्यम आहे, सर्वांना स्वतःकडे आकर्षित करून घेणार आहे असं असा जो तो म्हणजे कृष्ण. आणि मग त्यांचं नाव काय आहे, गोविंद आहे. त्यांना गोविंद असं या नावाने ओळखलं जातं. म्हणजे गोविंद म्हणून जे ओळखले जाणार आहेत ते कोण आहेत, तर भगवान श्रीकृष्ण आहे. मग ब्रह्मसंहितेच्या पहिल्या श्लोकामध्ये हे सगळं वर्णन येतं. मग ब्रह्मसंहितेचा 5.48व्या श्लोकामध्ये पण असंच वर्णन येतं की असंख्य ब्रह्मांडांचे प्रमुख असणारे असंख्य ब्रह्मदेव जे आहेत ते महाविष्णूंच्या केवळ एका श्वासापुरतेच जिवंत राहतात. आणि असे जे भगवान आदिपुरुष आहेत त्यांचं नाव काय आहे, गोविंद हे नाव आहे. आणि त्यांना मी सादर प्रणाम करतो. म्हणजे गोविंद किंवा श्रीकृष्ण यांना काय म्हणलंय, पूर्ण पुरुषोत्तम भगवान असं म्हणलंय. कृष्णस्तु भगवान स्वयं असं त्यांना म्हटलं जातं. मग आता इथे आपण समजून घेऊया की परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींकडून या लीलांचं वर्णन करण्याची जी आहे ती विनंती केली होती. मग त्यानुसार शुकदेव गोस्वामींनी आपल्या भागवतामध्ये आपण ज्या आता लीला अभ्यास करतो आहोत भागवताचे संदर्भ घेऊन, त्यातून या सगळ्या लीलांचं जे वर्णन केलंय ते काही अंशाचंच ते वर्णन करू शकले. कारण श्रीकृष्णांना परिपूर्ण असं कोणी ओळखूच नाही शकले आजपर्यंत. आणि कोणाला त्यांचं परिपूर्ण वर्णन पण करता शक्य होणार नाही. पहा म्हणजे याचं उदाहरण म्हणजे आपले जे अनंत भगवान आहेत, अनंत शेष, ते आपल्या सहस्त्र हजारो मुखांनी त्यांचं वर्णन करतात, त्यांची स्तुती करतात आणि त्यांच्या जीभ कधी थकतच नाहीत. पण तरी देखील त्यांचं वर्णन जे आहे ते अपूर्णच राहिले. पहा अशी भगवान श्रीकृष्णांची मूर्ती आहे. मग आता
असे भगवान श्रीकृष्ण आहेत. तर ह्यांनी ह्या पृथ्वी तलावरती अवतरण्याचं कारण काय होतं हे आपण समजून घेणार आहोत. मग आता हे कारण समजण्यापूर्वी थोडस आपण आध्यात्मिक स्तरावर समजून घेऊ की जो मनुष्य कृष्ण भावनाभरित होत नाही, म्हणजे भगवान यांची सेवा करत नाही, तर त्याला पशुघ्न असं म्हटलं जाते. मनुष्य जन्म पाहिया राधा कृष्ण ना भजिया जानिया शुनिया विष खाईया असं म्हणतात नरोत्तम दास ठाकूर. म्हणजे भगवद्गीतेमध्ये आपण श्लोक पण पाहतो पहा 2.44, इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्य ह्यांनीच मोहित होणारे जे लोक असतात ते काय करतात, म्हणजे त्यांच्या मनामध्ये कधी भगवानांच्या सेवेचा विषय किंवा निश्चय सुद्धा निर्माण होत नाही. आपण पाहिला असेल पहा श्लोक, भोग ऐश्वर्य प्रसक्ता नाम तया पळत चेतसा. तर या श्लोकातून आपल्याला हे समजतं म्हणजे काय की कृष्ण कथेसाठी आपल्याला वक्ता पण चांगला पाहिजे आणि श्रोता पण चांगला पाहिजे. मग तो वक्ता कसा हवा आणि श्रोता कसा हवा, तर वक्ता असा हवा की कृष्ण कथा हेच त्याचं जीवन असलं पाहिजे, त्याला ऐहिक इंद्रिय तृप्तीच्या कामना असता कामा नयेत. आणि श्रोता कसा हवा, तर त्याला भौतिक विषयामध्ये रुची असली नाही पाहिजे, म्हणजे भौतिक विषयांप्रती असणारी रुची असे म्हणजे असेल अशी रुची, तर मग त्याला कृष्ण कथेविषयी रुची नाही वाटणार. मग आता आपण कृष्ण भावनेमध्ये पाहतो पहा आपल्या इस्कॉन मध्ये जे येतात सगळे भक्त, तर त्यांना ह्या भौतिक जगतातली वर्तमानपत्र मासिक ह्याच्यामध्ये काही इच्छा नसते, म्हणजे ते वाचूया किंवा हे चित्रपट पाहूया भौतिक जगतातले. ते काय करत असतात, तर कृष्ण कथेचा प्रचार प्रसार करत असतात, कृष्णांच्या उपदेशांचा प्रचार. आपल्या गुरूंनी जे काही आपल्याला मार्गदर्शन केलंय त्यानुसार ते शिष्य काय करत असतात, ध्यानपूर्वक श्रवण करतात आणि कृष्ण कथेचा प्रचार प्रसार करत असतात. मग असा वक्ता हवा की ज्याला कृष्णा व्यतिरिक्त काहीही जाणून घ्यायची आवश्यकता नाही, वाटत नाही त्याला आपल्या जीवनामध्ये. आणि असा असा श्रोता पण हवा आणि असा वक्ता पण हवा, म्हणजे की जो असा वक्ता हवा की जो कृष्ण कथाच त्याला बोलावंसं वाटते. जेव्हा काही कथा बोलायची किंवा जेव्हा काही बोलायचं तेव्हा त्याला कृष्णाविषयीच बोलावंसं वाटतं. आणि असा श्रोता हवा की ज्याला कृष्ण कथेशिवाय काही जाणून घ्यायची इच्छाच उरलेली नाही. तर असे जे असतात ते उत्तम श्रोता आणि वक्ता असतात. तर आपण प्रयत्न करूया असे उत्तम श्रोता वक्ता व्हायचे. आपण बद्ध जीवात्मे आहोत, पण अशा पद्धतीनं अशा स्तरावर लीलांची चर्चा करायचा जेव्हा प्रयत्न देखील आपण करतो तेव्हा भगवान आपल्यावर कृपा करतात. तर भगवान म्हणतात प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी निवास करतो की नाही, सर्वस्व चाहम हृदय सन्निविष्ट 15.15, म्हणजे प्रत्येकाच्या हृदयात भगवान आहे. आणि त्यामुळं कृष्ण कथा जी आहे तो वाचून, म्हणजे भगवद्गीता भागवत त्यातली जी वर्णन आहे तो वाचून जो कोणी किंवा श्रवण करून जो कोणी तृप्त होतो, तर तर तो तृप्त होतो इतकंच नाही, तर काय होतं, तर त्याच्या अनेक जन्मांचं जे जन्म मृत्यूचं चक्र असतं ना ते खंडित करण्याचा रामबाण उपाय म्हणजे काय आहे, तर कृष्ण कथा. आणि कृष्ण कथा कशी ऐकली पाहिजे, तर आध्यात्मिक गुरूंकडून आलेली असली पाहिजे आणि ती शिष्य बनून आपण समजून घेतली पाहिजे, तेव्हा त्याचे लाभ जे आहेत ना ते सर्वोत्कृष्ट असतात. मग अशा गुरु शिष्य परंपरेला आपण जोडले गेलेलो आहोत, ब्रह्ममध्व गौडी परंपरेला. आणि आता या जन्म मृत्यूचं चक्र आहे त्याला भवरोग म्हटले. आणि ह्याचा एक अत्यंत गुण काय आहे पहा या कृष्ण कथेचा, की कुणी स्वइच्छेने पण ऐकेल, कुणाला मारून मुटकून पण आणलं असेल, आज आपण ऐका चला कथा आज जन्माष्टमी, तरी पण त्याला लाभ होणार, तो भवरोगातून मुक्त होणार. म्हणून कृष्ण कथेला काय म्हटले, जन्म मृत्यूचं चक्र खंडित करणारं ते एक भव औषध असं म्हटले पहा. आणि ह्याचं उदाहरण म्हणजे काय, तर ध्रुव महाराज. ध्रुव महाराजांनी काय केलं, तपस्या केली, पण जेव्हा भगवान स्वयं साक्षात त्याच्या समोर प्रकट झाले तेव्हा ते काय म्हणाले, इंद्रिय तृप्ती करणारं कुठलंही वरदान मला नको, आणि काय हवं मला, फक्त कृष्ण प्रेम हवं. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण कथा श्रवण करण्याचे लाभ मिळतात. त्याच्यावर भागवतात सुद्धा सुंदर श्लोक आहे की एखादा मनुष्य जो आहे तो कृष्ण कथा ऐकतो तेव्हा वासराच्या खुराचा जो ठसा असतो की नाही, छोटासा असतो पहा, तर त्यांनी पाणी कसं सहज ओलांडून पार करावं, म्हणजे त्या ठश्यामध्ये जेवढं पाणी सामावेल असं पाणी एखादा व्यक्ती सहज ओलांडून पार करेल. अशा पद्धतीनं आपल्याला जो हा भवसागर वाटत असतो भौतिक जगत, म्हणजे हा आपण अगदी सहजपणे कृष्ण कथा ऐकून ओलांडून पार करू शकतो पहा. ही कृष्ण कथेची महिमा आहे पहा. तर आता आपण समजून घेणार आहोत की काय घडलं, नेमकं काय घडलं, की कृष्ण जो आहे तर त्यांना अवतार घ्यावा लागला, प्रकट व्हावं लागलं, पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांना त्या भूतलावर प्रकट व्हावं लागलं.
तर ह्या आधी एक छोटासा महिमा भागवतातल्या कृष्ण कथेचा आपण समजून घेऊ की अशी ही कृष्ण कथा जी आहे ना, तर तिच्याविषयी आपण अगदी प्रश्न जरी विचारलेला विषय किंवा वक्ता एखादा असेल त्यानं सादर केली ती कथा किंवा एखाद्या प्रचारकानं ती प्रचार प्रसार म्हणून कृष्ण कथा सांगितली किंवा एखाद्यानं श्रोता म्हणून ऐकली, तर असे तिन्ही लोक सगळे पवित्र होऊन जातात असं भागवतामध्ये 10.1 अध्यायामध्ये 16वा श्लोक येतो पहा. तर ही महिमा आहे कृष्ण कथेची, आपण लक्षात ठेवूया सगळ्यांनी. म्हणजे जी विष्णूंच्या चरणांगुष्टांपासून उगम पावणारी गंगा आहे, ती जशी सगळ्या 3 लोकांना पावन करते, तशी आपल्या सर्व प्रकारच्या श्रोत्यांना, प्रश्नकर्त्यांना, लीला विषयी प्रश्न विचारणाऱ्यांना, वक्त्याला, म्हणजे प्रचारकाला, सगळ्यांना सगळ्यांना ही कथा आहे ती पावन करून टाकते. मग एकदा काय झालं, जेव्हा पृथ्वीवर म्हणजे हे सगळे राजांच्या वेशामधले असुर जे होते त्यांचं प्रमाण जे आहे ते खूप वाढलं. म्हणजे सगळ्या असुरांचं प्रमाण इतकं वाढलं की म्हणजे त्या असुरी लोकांचा पापाचं प्रमाण पृथ्वीवर त्यामुळे खूप खूप वाढायला लागलं, म्हणजे अपरिमित असं ते वाढलं. आणि मग ह्या अशा असुरी लोकांचा भार वाढला पृथ्वीवर, आणि ह्या पृथ्वी मातेला हा भार सहन म्हणजे तो होईच ना. आणि ती इतकी पीडित झाली की तिने काय केलं, दुःख निवारण्यासाठी ती ब्रह्मदेव जे कोण आहे श्रीकृष्णांचे प्रथम पुत्र, आदिपुत्र असं म्हटलं जातं, तर ती त्यांना शरण गेली. जेव्हा पृथ्वीवर असं अनावश्यक सैन्यबळ वाढतं, अनावश्यक लोकसंख्या वाढते, आसुरी लोकसंख्या वाढते, तेव्हा काय होतं, भगवान पृथ्वीवर अवतरित होतात. त्याच्याविषयी भगवद्गीतेमध्ये श्लोक आहे 4.7, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. मी फक्त रेफरन्सेस देते आपल्याला लक्षात यावं म्हणून. तर अशा पद्धतीने पृथ्वी माता जी आहे ती शरण गेली. आता अलीकडे आपण असंच पाहतो की नाही की इथे भरपूर सगळ्या राष्ट्रांनी आपलं सैन्यबळ वाढवलंय, त्यांच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब्स आहेत, सगळे त्यांच्याकडे सगळी अस्त्रशस्त्र आहेत. आपण युद्ध पण पाहिलं आजकाल, आणि इतिहासाची पुनरावृत्तीच होत असते पहा. आताच्या कलियुगामध्ये पण विविध राष्ट्र आहेत ते सामर्थ्य वाढवत आहेत आणि काय करतायत, तर आपलं म्हणजे आपलं जे उत्पादन आहे राष्ट्राचं त्याचा जवळजवळ 60% जास्त भाग शस्त्रांची निर्मिती करण्यासाठी आणि स्वसंरक्षणासाठी कष्ट करतायत. म्हणजे काय, हा अपव्यय, हा एक प्रकारचा अपव्यय आहे जे लोक कष्ट करतायत त्यांच्या धनाचा. आणि ही वर्तमान स्थिती पाहून भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांनी आपल्यासाठी शिल प्रभुपादांच्या माध्यमातून काय दिलंय, कृष्ण भावनामृत आंदोलन म्हणजे इस्कॉन हे जे आहे ते आपल्यापर्यंत पाठवले पहा. आणि त्याद्वारेच आपण कृष्ण भक्तीचा, कृष्णांच्या उपदेशांचा प्रचार प्रसार करून हा विश्वामध्ये सुख आणि शांती निर्माण करू शकतो. मग आता या भूमातेने काय केलं, गायीचं रूप धारण केलं आणि ती अत्यंत दीन अशी झाली आणि अश्रुधारा तिच्या नयनातून वाहत होत्या आणि ब्रह्मदेवांकडे ती गेली. तिनं आपलं सगळं दुर्दैव कथन केलं, इथले राजे कसे आहेत, कशा पद्धतीने ते लोकांचा छळ करतायत आणि कशा पद्धतीने हा पापी लोकांचा भार सगळा वाढलाय. ब्रह्मदेवानी काय केलं, तिचं घराणं ऐकलं आणि शंकरांना ते घेऊन सगळ्या देवतांच्या समवेत ते कुठे गेले, क्षीरोदकशाही सागर जो आहे त्याच्या तटावर गेले. म्हणजे क्षीरोदकशाही विष्णू तिथे निवास करतात. मग ब्रह्मदेवानी ही सगळी जी घटना आहे तर सगळी जी आहे तर ही घटना ऐकलेली होती. आता क्षीरसागराच्या तटावर गेल्यावर ब्रह्मदेवासह सर्व देवांनी काय केलं, त्या क्षीरोदकशाही विष्णूंचं पूजन केलं. आता विष्णू हे कोण आहेत, आपल्या अखिल जगताचे स्वामी आहेत, सर्व देवांचे देव, सर्वांचे पोषण करते, सर्वांचं दुःख हरण करणारे. आणि म्हणून पुरुष सूक्त अत्यंत प्रसिद्ध आहेत पहा, त्या मंत्रांचं त्यांनी उच्चारण केलं. क्षीरसागरावर जे पहुडलेले विष्णू आहेत तर त्यांची एकाग्र चित्ताने त्यांनी काय केली, आराधना केली. मग आता ब्रह्मदेव यावेळी समाधीस्थ झाले होते बरं का. आणि या समाधी अवस्थेमध्ये त्यांनी काय केलं, विष्णूंद्वारे उत्पन्न झालेली आकाशवाणी ऐकली. म्हणजे सगळ्या देवांना त्यांनी सांगितलं की माझ्याकडून परमपुरुष जे आहे क्षीरोदकशाही विष्णू जे आहेत त्यांची आज्ञा तुम्ही ऐका. ब्रह्मदेवानी सांगितलं सगळ्या देवतांना आणि सगळ्यांना की तुम्ही आता हे सगळं ऐका आणि त्यानुसार आचरण करायचं. मग ब्रह्मदेवानी काय सांगितलं, भगवान यांचा जो निरोप होता तो सगळ्या देवतांना सांगितला की आपण सगळ्यांनी मिळून आता भगवान यांना याचना करून पृथ्वीचं दुःख जाणलंय, तर आता भगवान स्वतः पृथ्वीवरील भार नष्ट करून, म्हणजे तो जो भार आहे तो नष्ट करून इथल्या सगळ्या म्हणजे असुरांचा नाश करण्यासाठी
आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी, म्हणजे एक प्रकारे पृथ्वीचा जे दुःख आहे ते म्हणजे पृथ्वीचं दुःख आहे ते दूर करण्यासाठी आता स्वतःच अंश विस्ताराने काय करणार आहे, तर या यदुकुळामध्ये जन्म घेऊन ते येणार आहे. अशा पद्धतीने ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांनी त्या देवतांना निरोप दिला. मग अशा पद्धतीने सर्व शक्तींनी संपन्न असणारे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते भगवान श्रीकृष्ण आपण त्यांना म्हणतो, ज्यांना गोविंद असं म्हटलं जातं, हे वसुदेवांचे पुत्र म्हणून अवतरित होणार आहेत. आणि त्यामुळे त्यांना संतुष्ट करण्यासाठी म्हणजे सर्व देवदेवतांनी पण काय ठरवलं, आता आपण पृथ्वीवर जन्म घ्यायचा. पहा, म्हणजे जेव्हा राजा एखाद्या युद्धात जातो तेव्हा काय होतं, त्याचे सैनिक पण त्याच्यासोबत जातात, हो की नाही. तसं भगवान जे आहेत ते कोण आहेत, तर सर्वश्रेष्ठ असे आपले सर्वश्रेष्ठ सर्वोच्च नियंत्रक असे भगवान आहेत. मग त्यांच्या सोबत त्यांचे सगळे देव देवता सगळे भक्त जे आहेत, प्रशासकीय सेवक आहेत त्यांचे, ते सगळ्यांनी काय ठरवलं, तर वेगवेगळ्या प्रकारे अवतार म्हणजे त्यांनी घ्यायचा, म्हणजे पृथ्वीवर जन्म घ्यायचा ठरवलं. त्यामध्ये पण त्यांनी सर्वात प्रथम प्राधान्य कोणाला दिलं, आता त्यात सुद्धा ग्रेडेशन्स असतात. आपण कसे नोकरीमध्ये ग्रेडेशन्स पाहतो की नाही, सर्वात पहिल्यांदा कुणाला आधी महत्व द्यायचं, तर सगळ्यात देव भार्या म्हणजे देवांच्या पत्नींना आधी सांगितलं, मग नंतर इतरांचा नंबर लागला. म्हणजे पहा, थोडक्यात थोडस बोली भाषेत मी सांगितलं म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल. तर देव भार्यांना आधी जन्म घ्यायला सांगितला आणि त्या विविध कुळामध्ये विभिन्न प्रकारे त्या प्रकट होणार होत्या आता सगळ्या देवांच्या स्त्रिया. आणि मग त्या स्त्रियांना कृष्णासमवेत राहण्याचं प्रशिक्षण पण देणं म्हणजे द्यायचं ठरलं. आणि त्या गोलोक वृंदावन मध्ये त्यांना स्थलांतरित करण्यात आलं त्यासाठी. आणि अशा प्रशिक्षित झालेल्या देवांच्या पत्नी त्यांनी काय केलं, तर कृष्णांचा अवतार होण्याआधी त्यांनी काय केलं, तर इकडे जन्म घ्यायला सुरुवात केली. मग अशा रीतीनं त्यांनी जन्म घ्यायला सुरुवात केल्यामुळं शाश्वत जे आहे गोलोक वृंदावन धाम, तर तिथे म्हणजे त्यांना म्हणजे हे जे प्रशिक्षण मिळालं होतं त्यानुसार त्यांनी जन्म घ्यायला सुरुवात केली. आणि ही लीला केल्यामुळे त्यांना काय होणार होतं, गोलोकधामाची प्राप्ती होणार होती. म्हणजे द्वारकापुरी, मथुरापुरी, वृंदावनात श्रीकृष्णांचा सहवास लाभला त्यांना जन्म घेऊन, आणि म्हणून त्या भगवत धामाला जाणार होत्या. म्हणजे केवढी मोठी कृपा पहा. म्हणजे अशा पद्धतीनं भगवान काय करतात, तर प्रत्येकावर ज्याच्या त्याच्या भक्तीनुसार त्या प्रमाणात कृपाच करत असतात पहा, त्याच्या सेवेनुसार त्याच्यावर कृपा होत असते. मग आता भगवान श्रीकृष्णांचा अवतार असणारे असणारे जे आहेत तर त्या म्हणजे जिथे भगवान श्रीकृष्णांचा अवतार होणार आहे तर तिथे त्यांची माता म्हणून आता ज्या येणार आहेत तर त्या सुद्धा कोण होत्या, तर त्या सुद्धा उपेंद्रांची माताच होत्या. पुढे आता आपल्या ते लक्षात येईल मी जेव्हा पुढचा भाग सांगेल तेव्हा. तर अशा पद्धतीनं स्त्रियांनी कृष्ण लीलेमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना आज्ञा देण्यात आली. आता मग पुढे काय झालं, तर आता भगवान श्रीकृष्णांचा सगळ्यात पहिला विस्तार म्हणजे कोण, तर त्याला संकीर्षण किंवा अनंत म्हटलं जातं. अनंत शेष काय करतात, पृथ्वीचा भार वाहतात. तर ते सगळ्याचं उगम स्थान आहेत. मग हे संकीर्षण म्हणजे कोण आहेत, ते श्रीकृष्णांच्या अवतरणापूर्वी बलदेव म्हणून ते काय झाले, बलराम आपण ज्यांना म्हणतो, तर ते म्हणजे त्यांचं प्रकटीकरण होणार असं ठरलं. आणि मग ते थोरले बंधू तरी होतात नाहीतर कनिष्ठ बंधू होतात. म्हणजे रामायणामध्ये कोण होते, तर लक्ष्मण म्हणून, तर तसं इकडे थोरले बंधू म्हणून ते प्रकट होणार होते. आणि अशा पद्धतीनं ही जी लीला आहे तर ती घडणार होती. माझा साक्षात भगवान श्रीकृष्णांच्या समान असणारी आणि त्यांची म्हणजे जी शक्ती आहे तर तिला काय म्हणायचं, विष्णू माया म्हटलं जातं तिला. तर ती पण त्यांच्या समोर प्रकट होणार होती. आता ही शक्ती दोन प्रकारे कार्य करते, ती आध्यात्मिक जगतात पण असते आणि भौतिक जगतात पण असते. पण ती कार्य कोणासाठी करते, आपल्या स्वामींसाठी. आता आध्यात्मिक जगतामध्ये असेल तर तिला काय म्हणतो आपण, योगमाया. आणि भौतिक जगतामध्ये असेल तेव्हा आपण तिला म्हणतो महामाया. पण कार्य कोणाच्या अधिपत्याखाली, आपले स्वामी भगवान श्रीकृष्णांच्या. म्हणजे शक्ती जी आहे तर ती उदाहरण आपण अभ्यासण्यासाठी तिचं आपण विद्युत शक्तीचं उदाहरण घेऊ. म्हणजे शीत आणि उष्ण, म्हणजे आपण एसी मध्ये पण बसतो आणि त्याचबरोबर हिटरचा पण वापर करतो. मग आपल्याला शीत आणि उष्ण दोन्ही परिणाम मिळतात, पण ते कोणामुळे असतात, एका विद्युत शक्तीमुळे. तसेच भगवान यांची ही एकच शक्ती आहे, दैवी हेशा गुणमयी म्हटले, म्हणजे दैवी आहे ती, भगवान आहे तिची स्वामी आहे. मग ती काय करते, तर भौतिक विश्वामध्ये काय करते, ती आपल्याला महामायाच्या रूपानं बद्ध जीवावर आपल्याला कार्य म्हणजे आपल्यावर कार्य करून आपल्याला ती भक्ती सेवेपासून दूर ठेवते. आणि ज्या वेळेला
आध्यात्मिक स्तरावर आपण पोहोचतो त्यावेळेला ती आपल्याला भगवान यांच्यापर्यंत पोहोचवते. म्हणजे आपली परिस्थिती काय आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. ह्या दिव्य स्तरावर जेव्हा आपण येतो तेव्हा योगमायाच्या रूपाने ती काय करते, आपल्याला अधिक अधिक शुद्ध करते आणि भगवत सेवेमध्ये समर्पित करत जाते. मग आता हे सगळं घडलं, आता पुढे काय घडलं तर आता आपण समजून घेऊया की यदूंचे जे प्रमुख होते शूरसेन महाराज म्हणून होते, यदुवंशाचे राजे आणि अत्यंत पराक्रमी होते ते. मग मथुरापुरी म्हणून जो नगरी होती त्याच्यावर ते म्हणजे राज्य करत होते. आणि तेथे राहून त्यांनी काय केलं तर माथुर नावाचं एक स्थळ होतं, ठिकाण होतं आणि शूरसेन नावाचं एक म्हणजे ठिकाण होतं, त्याच्यावर त्यांनी राज्य केलं. मग आता ह्या काळापासून मथुरा नगरी ही काय झाली, या सगळ्या यादवांची म्हणजे यादव राजांची राजधानी बनली. मग आता मथुरा नगरी आणि कृष्णांचा निकटचा संबंध कसा, सगळ्यांनी हे रहस्य समजून घेऊया हा. तर कृष्ण हे नेहमी मथुरेमध्येच निवास करतात. श्रीकृष्णांचं सनातन आणि दिव्य धाम म्हणजे काय काय आहे तर मथुरा नगरी. श्रीकृष्णांशी शाश्वत संबंध असलेलं वृंदावनी कुठे आहे, मथुरेतही आहे, अजूनही तिथेच आहे पा. मग मथुरा आणि वृंदावन हे कसं आहे, श्रीकृष्णांशी शाश्वतरित्या संबंधित असल्यामुळं कृष्ण कधीही वृंदावन सोडून बाहेर बाहेर जात नाहीत पहा. आणि ह्याच्याविषयी श्लोक जो आहे तर तो पद्मपुराणामध्ये पाहायला मिळतो. वृंदावनम परित्यज्य पदम एकम न गच्छती असा श्लोक येतो. तर हे तीर्थस्थळ मानलं जातं आणि इथे जो जाईल तो शुद्ध होतो पहा. आणि अशीच जी आहे ती गौरमंडल भूमी आहे. हा म्हणजे ब्रजभूमी म्हणजे मथुरा वृंदावन, तसं गौरमंडल भूमी म्हणजे नवद्वीप मायापूर धाम. तर तिथे कोण आले, चैतन्य प्रभू महाप्रभू प्रकट झाले. म्हणजे हे एकच आहेत, कृष्णच आहेत ते. पण नवद्वीप धामामध्ये निवास करणारा मनुष्य सुद्धा तो ब्रजभूमी म्हणजे मथुरा वृंदावनात निवास करण्याचाच लाभ घेत असतो, हे आपण लक्षात घेऊ. मग आता पुरुषोत्तम भगवान जेव्हा मथुरेत अवतरित झाले तेव्हा मथुरा वृंदावन ही स्थळं जरी पृथ्वी तलावर स्थित असली तरी ती स्थळं म्हणजे काय आहेत, भगवान यांचे चरण कमल तिथे प्रत्यक्ष म्हणजे तिथे जे आहेत तर ते त्या म्हणजे तिथली जी रच आहे तर तिला स्पर्शलेले आहेत. आणि म्हणून ही दिव्य निवासस्थान म्हणजे भगवान यांना स्पर्श करतो एखाद्या व्यक्ती तेव्हा तो परम पवित्र होतो. म्हणजे जिथे भगवान यांचे चरण कमल पडलेले आहे तर ती भूमी कशी बनली, पावन बनली. भगवान जसे परम पवित्र आहेत तशीच बनली ती भूमी. मग आता मथुरा नगरीत एकदा काय घडलं की देवांचे जे शूर नामक म्हणजे शूर नावाचे एक म्हणजे जे ह्या कुळातले म्हणजे जे राजे होते तर त्यांनी म्हणजे त्यांनी बस म्हणजे ते जे होते तर बस त्यांनी काय केलं तर वसुदेवांचा देवकीशी विवाह केला. मग आता विवाहानंतर काय झालं तर ते रथावर आरूढ झाले. शूर कुळामध्ये वसुदेवांचा जन्म झाला होता थोडक्यात. आणि तिथल्या वसुदेवांचे जे पिता होते तिथले राजे तर त्यांनी काय केलं तर वसुदेवांचा विवाह देवकीशी संपन्न केला होता. मग आता विवाहानंतर काय झालं, ते रथावर आरूढ झाले नवदाम्पत्य आणि आपलं नवविवाहित पत्नीसह ते आता घरी परतत होते म्हणजे वसुदेव परतत होते. मग आता उग्रसेन महाराजांचा पुत्र होता कंसा आणि आपली बहीण म्हणजे कोण, देवकी. तर तिचा विवाह जो आहे तर तो संपन्न झाला होता. आणि मग बंधूला आपल्या बहिणीचं विषयी प्रेम असतंच, मग त्यांनी काय केलं, रथावर चढून घोड्यांचे लगाम हाती घेतले आणि स्वतः रथाचं सारथ्य करायला लागला. तर त्यावेळी काय झालं, त्याच्या सभोवताली सोन्याचे शेकडो रथ होते. आता पूर्वीच्या काळी ही प्रथा होती की जो देवक राजा होता त्याची कन्या होती ती देवकी, तर त्याचं प्रेम होतं आपल्या कन्येवरती म्हणून तिने काय केलं, भरपूर सुवर्ण अलंकार दिले होते. असे 400 हत्ती, 1800 रथ, 10,000 घोडे असे आणि अत्यंत म्हणजे सुंदर सुंदर अशा 200 तरुण दासी पण आंदोलन म्हणून दिल्या होत्या. पूर्वी ही प्रथा जी होती पूर्वापार चालत आली. आता ह्याचा उगम कुठं मिळतो, सती आणि म्हणजे जे आहे ना सती आणि भगवान शिव यांचा विवाह. तर दक्षाने पहिल्यांदा ही पद्धत सुरू केली. आता इतक्या खोलात आपण जाऊया नको, पण अशा पद्धतीनं आपल्या मुली बरोबर आंदण म्हणून देण्याची पद्धत होती. मग आता त्यांच्या म्हणजे त्यांचा जो रथ चालला होता त्यावेळेला म्हणजे सुंदर असं मंगलमय वाद्यांचं म्हणजे जे आहे तर ती वाजू लागली म्हणजे शंख, तुतार्या, दुदुंबी, मृदुंग अशी ती वाजू लागली. मग कंसनी काय केलं, हातामध्ये लगाम धरून तो रथ चालवायला सुरुवात केली. मग काय झालं त्यावेळेला की आपण समजून घेणार आहोत की
कंस जेव्हा हातामध्ये लगाम धरून रथ चालवू लागला, मग त्याची दुसऱ्या स्लाइड वर तेव्हा त्वरितच एक आकाशवाणी झाली. आता आकाशवाणी जी आहे तर ती काय झाली, अरे मूर्खा, तुझ्या देवकीचा रथ चालवतोय, तिचा 8वा गर्भच तुला मारून टाकणार आहे, अशी आकाशवाणी झाली. मग आकाशवाणीमध्ये 8वा गर्भ म्हटलं होतं, ती मुलगी पण असेल मुलगा पण असेल, त्यात काही शंकाच नाही. मग आता जो कंस होता तो कसा आसुरी होता हे आपण समजून घेऊ. म्हणजे कंसाने काय केलं, ताबडतोब तो म्हणजे इतका मत्सरी होता, म्हणजे इतका पापी होता, तो भोज कुळामध्ये तो लागलेला एक प्रकारे कलंकच होता. आकाशवाणी ऐकली रे ऐकली की त्यांनी काय केलं, डाव्या हाताने बहिणीचे आपल्या देवकीचे केस पकडले आणि उजव्या हाताने तलवार घेऊन तिचा वध करण्यासाठी त्यांना हात उगारला. आता आसुरी जे लोक असतात ते कसे असतात पहा, म्हणजे त्यांच्यामध्ये स्वार्थ इतका असतो की म्हणजे त्यांची ममता सुद्धा नाहीशी होऊन तो जो आहे, जो भाऊ आहे तो बहिणीचा शत्रू झाला पहा, हा आसुरी स्वभाव आहे. म्हणजे आपण काय शिकायचं की आसुरी स्वभाव जो आहे तर कसा असतो हे आपण समजून घेतलं. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, ह्या आसुरी म्हणजे आसुरी गुण जे आहेत, आता एकाच व्यक्तीमध्ये कलियुगामध्ये दैवी आणि आसुरी गुण आहेत. दैव आसुर संपन्न विभाग योग आपण भगवद्गीतेमध्ये अभ्यास करतो. आपण काय करायचं, दैवी गुणांनी मात करायचा, या आसुरांवर प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून आपण आसुरांवर कधी विश्वास नाही ठेवायचा. आपण आसुर कितीही प्रेमळ असला तर, म्हणजे राजा असो म्हणजे कुणी असो, त्याच्यावर विश्वास नाही ठेवला जात कधी, तो कितीही प्रेमळ असला तरी. मग हे आपण शिकायचं. म्हणजे आपल्यामध्ये आसुरी पण गुण आहेत आणि दैवी पण गुण आहेत. मग आपण दैवी गुण कसे आपले जे वाढतील असे प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी काय केलं पाहिजे, आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडे गेलं पाहिजे आणि आपण त्यांना शरण गेलं पाहिजे. ते आपल्याला मार्गदर्शन करतील की आपण काय केलं पाहिजे, हो की नाही. मग आता राजा किंवा राजकारणी किंवा एखादी स्त्री यांच्यावर कधी विश्वास ठेवला जाऊ नये असं चाणक्य म्हणतात. म्हणजे सर्वजण आपल्या स्वार्थासाठी कुठलंही घृणास्पद कार्य करू शकतात. आता ह्याच्यामध्ये हा राजा कंसाचं आपण उदाहरण घेऊया. बाकीचा विषय खूप सखोल आहे, आपण एवढाच भाग विचार करूया. तर कंस अशा पद्धतीने जो होता तो अत्यंत असुरी प्रवृत्तीचा होता आणि लगेच त्यांनी वध करायला तो सरसावला. म्हटल्यावर असा मत्सरी कंस जो होता तो बहिणीची हत्या करण्यासाठी सरसावतोय पाहून काय केलं, जे वासुदेव होते ते धीर पुरुष होते, सदाचारी होते, कृष्ण भक्त होते. त्यांनी काय केलं, ह्या क्रूर व्यक्तीला शांत कसं करायचं त्यांना अगदी पक्क माहित होतं. दुष्ट शत्रूला पण कशी क्षमा करायची हे वसुदेवांना माहिती होतं. महात्मा होते ते. मग असे जे वासुदेव होते त्यांनी काय केलं, त्याची समजूत काढली की तू भोजवंशाचा राजा आहेस आणि वीरपुरुष म्हणून तुझ्या गुणांची स्तुती करतात आणि एखाद्या बहिणीचा जर कोणी वध केला तिच्या विवाह प्रसंगी तर हे योग्य नाही. आणि एखादा ब्राह्मण, वृद्ध किंवा स्त्री, बालक, गाय यांना कोणत्याही परिस्थितीत त्यांची हत्या नसते करायची. म्हणजे हे एक क्षत्रियाचं कर्तव्य आहे. आणि देवकी काही साधारण स्त्री नाही, तर ती जी आहे कंसाच्याच कुळातली एक सदस्य आहे. पण वसुदेवाशी आता तिचा विवाह झालाय, मग ती परस्त्री झाली. परस्त्रीची हत्या केलं तर कंस हा पापी ठरेल. मग अशा पद्धतीने त्यांनी नानाविध मार्गाने त्याची समजूत काढली बरं का. मग आता कंस हा आसुरीच होता. मग त्याला तितकंसं काही म्हणजे ते पटलं नाही. मग त्यांनी त्याला काय सांगितलं की आता म्हणजे जेव्हा मला असे पुत्र होतील, आता तर तुला पुत्र नाही झाले आणि आमचे जे पुत्र आहेत त्यापैकी 8वा पुत्र जो आहे तर तो तुझा वध करणार आहे. मग मी तुला माझे प्रत्येक पुत्र जो आहे तो त्यांनी जन्म घेतला की आणून दे असं सांगितलं. मग आता कंस जो आहे तर आसुरी प्रवृत्तीचे व्यक्ती जे असतात तर त्यांना देखील योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करून त्यांचे सुद्धा आसुरी विचार जे असतात त्याच्यामध्ये पालट करण्याचे सामर्थ्य जे असतं ना ते दैवी प्रकृतीमध्ये स्थित असलेल्या महात्म्यामध्ये असतं. पाण्याचं उदाहरण म्हणजे वासुदेव आहे. मग कंस देवकीचा वध करण्यासाठी निश्चय असल्यास म्हणून वसुदेवांनी हे सगळं संकट जे आहे त्यापासून त्याला म्हणजे काय जे आहे हे जे संकट देवकीवरती जे उभं टाकलं होतं तर त्यापासून त्याला परावृत्त केलं. म्हणजे बुद्धिमान जे व्यक्ती असतात तर ते अशा पद्धतीने कार्य करतात. आणि ही बुद्धी जी कशी असते, आध्यात्मिक बुद्धी आपण म्हणू, स्पिरिच्युअल इंटेलिजन्स म्हणतात, तर त्यानुसार असं कार्य होतं. मग वसुदेवांनी काय विचार केला, म्हणजे माझे सगळे पुत्र देऊन मी देवकीच्या प्राणांचं रक्षण करेन
आणि समजा पुत्राच्या जन्मापूर्वी कंसाचा म्हणजे माझ्या पुत्राच्या जन्मापूर्वी सुद्धा कंसाचा मृत्यू होईल किंवा माझ्या पुत्राच्या हातून त्याचा मृत्यू होणं तर निश्चितच आहे, त्यामुळे माझा पुत्र तर त्याचा वध करणारच आहे. आणि म्हणून मी माझे सर्व पुत्र कंसाच्या अधीन करण्याचं मी वचन देईन. पहा, मग ह्याला म्हणायचं विवेकी बुद्धी. तर अशी विवेकी बुद्धी आपल्यामध्ये यावी म्हणून आपण श्रीकृष्णांना आज प्रार्थना करूया. हे शिकायचं आपण सगळ्यांनी, जेणेकरून काय होईल की कंस देवकीच्या हत्येपासून पण आता प्रवृत्त होईल, निवृत्त होईल. आणि काळाच्या ओघामध्ये कदाचित कंसाचा मृत्यू झाला तर मला कशाचीच भय राहणार नाही. आणि समजा कंस जिवंत राहिला तरी सुद्धा माझा पुत्र त्याचा वध करणारच आहे. अशा पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला. मग त्यांनी कंसाला अशा पद्धतीने समजावून सांगितलं. मग कंसाला ते पटलं. मग आता पुढे काय घडलं तर त्यांनी काय सांगितलं होतं की तुला बिलकुल देवकीपासून भय बाळगण्याचं कारण नाही, कारण तिचा पुत्र तुझ्या मृत्यूचं कारण ठरणार आहे. म्हणून तुझ्या भयाला कारणीभूत असणाऱ्या पुत्रांना ती जेव्हा जन्म देईल तेव्हा मी सगळे तुझ्या स्वाधीन करेल, असं त्यांनी वचन दिलं बरं का. मग आता काही काळ गेला. मग आता भगवान आणि सर्व देवतांची माता अशी कोण आहे, देवकी, तिने काय केलं, एका अपत्याला जन्म दिला. मग त्याची दुसरी स्लाइड आपण करूया. तर तिने जेव्हा म्हणजे अशा पद्धतीने जन्म दिला तर त्यावेळेला काय घडलं तर ते आपण आता पाहणार आहोत. तर पहिल्या पुत्राला जन्म दिला बरं का तिने. मग आता पुत्राला जन्म दिल्यावर काय केलं जातं तर ब्राह्मणांना घरी बोलवलं जातं, कुंडली मांडली जाते. मग अशा पद्धतीनं कुंडली पण मांडली त्या पुत्राची. हा, त्याच्यावर म्हणजे त्याला नामकरण संस्कार म्हणतात, त्याला नाव दिलं जातं. वर्णाश्रम पद्धतीप्रमाणे आपले संस्कार जे आहेत ते 16 आहेत, त्यापैकी एक नामकरण संस्कार. मग वसुदेवांच्या पहिल्या पुत्राचं नाव काय होतं सगळ्यांनी लक्षात ठेवूया, कीर्तिमान असं त्याला नाव दिलं होतं. हा, आणि असं नाव दिलं त्याला, त्याचं नामकरण विधी केला. आणि आता सत्याचं पालन करायला व्रतस्थ असतात जे साधू पुरुष असतात, असे साधू पुरुष होते वासुदेव हे. मग ते कुठे गेले, आता ते समभावामध्ये होते. म्हणजे भगवत भक्त कसे असतात, समभावामध्ये. त्यांना दुःख आणि सुख या म्हणजे ह्या दोन्ही स्थितीमध्ये म्हणजे ते कसे असतात तर समत्वानं असतात, समस्थितीने असतात. म्हणजे भगवद्गीतेचा 2.56 श्लोक आहे का, तर त्यानुसार म्हणजे कुठलाही त्यांना आवेग जो असतो म्हणजे त्यांचा तर तो जो आहे तर तो बळावत नाही, तर ते समस्थितीपणे मध्ये असतात. आणि अशा पद्धतीने ते कंसाकडे गेले आणि त्यांनी आपला पुत्र दिला. मग तेव्हा कंस काय म्हणाला, तू आपल्या ह्या नवजात पुत्राला आता घरी घेऊन जा, कारण मला काही तुझ्या पहिल्या पुत्राचं भय नाही. म्हणजे काय की कंसाने पण विचार केला, म्हणजे तो एक राजा होता, क्षत्रिय होता. तर त्यांनी काय विचार केला, मला तर तुझा केवळ 8वाच पुत्र हवाय, तोच माझा मृत्यू करणार आहे, म्हणजे त्याच्या हातूनच माझा मृत्यू ठरलाय ना, तर मी 8व्या पुत्राचाच वध करेन. आता इथे पहा सगळ्यांनी लीला अभ्यास होऊया. तर आता वसुदेवांनी हे कंसाचं म्हणणं ऐकलं होतं आणि ते पुत्रास घरी घेऊन आले. पण त्यांना माहिती होतं की कंस दुष्ट आहे आणि ह्याच्यावर काही विश्वास ठेवून उपयोग नाही, त्याचं काही आपल्या इंद्रियावर नियंत्रण नाहीये. त्यामुळे अशा आसुरी व्यक्तीवर कधी विश्वास ठेवणं योग्य नाही, हे वसुदेवांना माहिती होतं बरं का. मग आता इकडे काय झालं तर हे जे नारद मुनी आहेत, आता आपले नारद मुनी भगवान जे आहेत तर यांचे भक्त आहेत, भक्तीचा प्रचार प्रसार करतात आणि शक्तावेश अवतार आहेत भगवान यांचे. मग आता ह्या सगळे देव देवता ह्यांना काय वाटत होतं की आता जो पुत्र आहे तर तो म्हणजे देवकीचा 8वा पुत्र जो आहे तर तो वध करणार आहे, हे त्यांना माहिती होतं. मग आता हा अवतार लवकर लवकर व्हावा असं सगळ्यांना वाटत होतं आणि पृथ्वीचं दुःख लवकर लवकर दूर व्हावं. ह्या देवदेवतांना काय असतं किंवा सगळ्यांना भगवत भक्तांना भगवान यांचं दर्शन व्हावं अशी उत्कंठ असते. इतकं दिव्य रूप असतं भगवान यांचं. आणि म्हणून ते नारद मुनी जे आहेत कंसाकडे गेले आणि त्यांनी काय सांगितलं की पृथ्वी जी आहे तर तिच्यावर जे भार बनलेले असुर आहेत ते सगळे आता मारले जाणार आहेत. आणि त्यामुळं हे जे देवर्षी नारद आहेत तर त्यांनी काय सांगितलं की या यदुवंशामध्ये देवकीच्या उदरी जन्मास येणारे सगळी अपत्य म्हणजे विष्णूचंच रूप आहे. आणि त्यामुळं काही सांगता नाही येणार 8वाच पुत्र असं काही तुझा वध करेल. आणि अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, त्याचं भय आणि चिंता जी आहे ती वाढवून टाकली. आणि मग कंस अत्यंत चिंतातूर झाला आणि त्यांनी काय केलं, मग या मृत्यूच्या भयामुळं वासुदेव आणि देवकीला साखळदंडांनी बंदिस्त करून टाकलं आणि कारागृहात टाकून दिलं. मग विष्णूच्या हातून आपला मृत्यू होणार असे आकाशवाणी ऐकलेला कंस जो होता तो प्रत्येक पुत्र विष्णू असल्याचा संशय घ्यायचा. आणि म्हणून त्यांनी काय केलं, एका पाठोपाठ त्यांनी सगळ्या 6 पुत्रांची हत्या करून टाकली. मग आता
नारद मुनी जे आहेत, तर त्यांनी हे का सांगितलं होतं, म्हणजे स्वतः विष्णू कुठलाही पुत्र असू शकेल. तर त्यामाग म्हणजे नारद मुनी हा उपदेश देण्यामागं कारण हे होतं की कंस जे आहे तो विष्णूच्या हातून तुझा मृत्यू ठरलेला आहे, हा पण त्याला एक निरोप द्यायचा होता. म्हणजे देवकीच्या कोणत्याही मुलास तू जिवंत ठेवू नकोस, असं जसं त्यांनी निरोप दिला तुझा मृत्यू, तसं तुझा मृत्यू हा विष्णूंच्या हातूनच ठरलेला आहे, हा सुद्धा त्याला उपदेश द्यायचा होता. पण कंसाने काय केलं की फक्त त्यांनी हा अर्थ लक्षात घेतला की आपला मृत्यू जो आहे तो विष्णूच्या हातून ठरलेला आहे. म्हणजे आपल्या मृत्यूसाठी देवकीचा 8वा पुत्र जो आहे तो कारणीभूत ठरणार आहे. त्याने अर्धाच अर्थ त्यातला जो आहे तर तो विचारात घेतला पहा. म्हणजे आसुरी व्यक्ती कशी असतात पहा, त्याचे उदाहरण आहे. म्हणजे अशा लहानग्या मुलांची हत्या करणाऱ्या कंसाचं पाप अजून वाढवलं नारद मुनीने, आणि त्याचा विनाश करण्यासाठी मग लवकरच अजून लवकर भगवान श्रीकृष्ण अवतरित होतील अशी योजना जी आहे तर ती अशा पद्धतीने आखली गेली पहा. म्हणजे ह्याच्यातून आपण समजून घेऊ की खरं तर भगवान यांच्याकडून म्हणजे मृत्यू येणं म्हणजे केवढं मोठं योग ना, भगवानाचा स्पर्श होणं. म्हणजे हिरण्यकशिपूलाच पण स्पर्श झाला पहा, त्याला मांडीवर घेतलं होतं. म्हणजे अशा असुराला मांडीवर घेतल्यावर तो परमपवित्रच झाला. म्हणजे त्याच्यामध्ये असुरी काही उरलंच नाही, आणि त्याला मोक्षाचीच म्हणजे पुढची जी गती मिळाली. पण हे असुरांना लक्षातच येत नाही, कारण ते भगवंतांची सर्वश्रेष्ठत्व मान्यच करत नाहीत. ते भगवानांच्या ऐश्वर्याचा फक्त उपभोग घेत असतात. आणि असाच विचार कंसाने केला की आता हा 8वा जो आहे तो मारणार आहे की कुठला पुत्र मारणार आहे माहित नाही, म्हणून त्यांनी प्रत्येक मुलाला काय केलं, त्याला ठार मारायला सुरुवात केली. मग आता ह्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं, तर अशी विषय भोगाची इच्छा जी असणारे लोक असतात तर ते स्वतःला शरीरच समजतात ना. देवकीसाठी शस्त्र उगारणारा बंधू देवकीचा हा असुरी होता, कारण इंद्रिय तृप्तीसाठी ते आपले माता पिता बंधू मित्र कुणालाही मागे म्हणजे मारायला मागे पुढे पाहत नाही. खरं तर आपण आत्मा आहोत प्रत्येक जण, आणि आपलं शरीर जे आहे ते आपण काय करतो, तर कपडे किंवा वस्त्र बदलल्याप्रमाणे बदलतो. मग त्यांनी स्वतःचा शरीराचा मृत्यू आहे, तर तो शरीर म्हणजेच मी स्वतःला असुरी व्यक्ती समजतो. आणि मग त्यामुळे काय झालं, तो मृत्यू टाळण्यासाठी तो देवकीच्या शरीराचा म्हणजे शरीराचा वध करण्यासाठी निघाला होता. पण खरं तर हे निरंतर चक्र चालतं, आणि अशा पद्धतीनं जो कार्य करेल त्याला नरक स्थिती प्राप्त होईल हे आपली शास्त्र सांगतात. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, असं कृत्य केलं पाहिजे की हे जे जन्म मृत्यूचं चक्र आहे हे कसं थांबेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे, हरिचरणांशी शरण गेलं पाहिजे. मग हेच असुरी व्यक्तींना कळत नसतं पहा, हे भक्तांना समजू येतं. आणि ते कशामुळे समजतं, गुरुकृपा. आणि असे कुठल्याही असुरी व्यक्ती असू दे, तो जेव्हा योग्य वैष्णव भक्ताच्या सानिध्यात येतो, योग्य वैष्णवांच्या साधू पुरुषांच्या सानिध्यात येतो, तेव्हा तो देखील एक भक्त बनू शकतो. ह्याची सुद्धा आपल्या भगवान यांच्या हरिकथेमध्ये, भगवान यांच्या यशोगाथामध्ये उदाहरण आहेत पहा. अशा पद्धतीनं भगवान यांचा जो म्हणजे जी विजय गाथा आहेत, यशोगाथा आहेत, ही सगळ्या विश्वामध्ये या सगळ्या ब्रह्मांडामध्ये अशा पद्धतीनं विखुरलेले आहेत पहा. मग आता कंस पूर्वजन्मी कोण होता, कालनेमी नावाचा तो अत्यंत दुष्ट राक्षस होता, आणि विष्णूकडून तो मारला गेला होता. आणि म्हणून कंसाला त्यांनी ही माहिती दिली, नारदांनीच दिली, की यदूंशी संबंधित प्रत्येकाशी वैर त्यामुळे त्याचं चालूच राहील. आणि त्याचा दैत्य स्वभाव म्हणजे भगवंतांशी शत्रुत्व करतात असुरी लोक, आणि म्हणून असुरांनी भगवान यांच्याशी शत्रुत्व केलं तर काय होईल, त्यांचं युद्ध होईल, हो की नाही. आणि आसुरी म्हणजे कुटुंबामध्ये म्हणून त्यांना वारंवार जन्म मिळतो, भगवद्गीतेत असा श्लोक येतो पहा. आणि त्यामध्ये नरकामध्ये सतत पतित होत असतात. पण त्यांना आसुरी कुटुंबामध्ये का ठेवतात भगवान, तर भगवान काही पक्षपात करत नाहीत की तो देखील त्यांचा उद्धारच असतो. म्हणजे असे असुर काय करतात, भगवान यांच्याशी लढतात, आणि भगवान यांच्याशी लढल्यामुळे काय होतं, त्यांना जे आहे ते मोक्ष प्राप्ती होत असते. म्हणजे ही सुद्धा कृपाच असते भगवानांच्या असुरावर. मग आता उग्रसेन हे जे होते ते कंसाचे पिता होते, तर मग कंसाने आपल्या पित्याला सुद्धा आता काय केलं, बंदिवासात टाकलं आणि स्वतःच राजा बनला. आणि अशा पद्धतीने त्यांनी राज्य करायला सुरुवात केली. म्हणजे आपल्या पित्यांचा सुद्धा त्यांनी विचार नाही केला. हे पिता सुद्धा आपल्या या सगळ्या प्रगतीमध्ये बाधक आहेत म्हणल्यावर त्यांनी ताबडतोब त्यांना तुरुंगात टाकलं. मग आता पुढे जाऊन कंसाने काय केलं तर ते आपण आता समजून घेणार आहोत. मग आता कंसाने हे सगळे जे असुर राज होते, कंसाचे सासरे होते,
जरासंध त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रलंबासूर, बकासूर, चाणूर, तृणावर्त, अघासूर, मुष्टिक, बाण, भौमासूर हे सगळ्या असुरी मित्रांना बोलवलं आणि त्यांनी काय केलं, सगळ्या यदुवंशीयांचा छळ चालू केला. म्हणजे या यदूंनी काय केलं, आपली घरं त्यागली आणि ते कुरु, पांचाळ, केकय, शाल्व, विदर्भ ह्या राज्यामध्ये गेले. म्हणजे आणि काही मोजकेच लोक मग कंसासोबत राहिले तिथे. म्हणजे अशा पद्धतीने इतका छळ केला त्यांनी की त्यांना ते राज्य सोडून जायला भाग पडलं गेलं. आणि आता मग हे जे होते सगळे जे असुर होते म्हणजे प्रलंबासूर, बकासूर, चाणूर, तृणावर्त, अघासूर, मुष्टिक, अरिष्ट नावाचा होता, द्विविध नावाचा होता, पुतना होती, केशी होता, धेनुक नावाचा होता, धेनुकासूर त्याचं नाव, बाणासूर, नरकासूर सगळे सगळे आले. आणि सगळ्या राक्षसी राजांनी काय केलं, ह्या पृथ्वी तलावरती हाहाकार माजवून टाकला होता. आता ते पुढे आपण अभ्यासणार आहोत कृष्णलीलामध्ये. आणि अशा वेळी भगवान जे आहेत ते प्रकट होतात. म्हणजे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, हा जो श्लोक आहे 4.7 आणि 8 हे दोन्ही श्लोक, परित्राणाय साधूंनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर भगवान जे आहेत ते प्रकट होतात. मग आता यदूंच्या म्हणजे जे होते, जे नातलग होते, मग त्यांनी काय केलं, काही जण कंसाच्याच सेवेत राहिले. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी तिथेच राहायचा निर्णय घेतला. मग आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. मग आता भगवान यांनी योगमायेला आज्ञा दिली की तू काय कर आता, तू या सुंदर अशा म्हणजे हे जे गोकुळ आहे तिथे जा आणि मग तिथे काय कर, वसुदेव पत्नी ज्या आहेत तर त्या सगळ्या घाबरून काय केलं होतं वसुदेवांनी, भीतीपोटी, त्यांच्या ज्या पत्नी होत्या अनेक, त्यांना नंद महाराज जे त्यांचे मित्र होते, तर तिथे त्यांना कंसाच्या भयामुळे तिथे लपवून ठेवलं होतं. म्हणजे तिथे त्या अज्ञातपणे निवास करत होत्या. मग तिथेच रोहिणीचा पण निवास होता, वसुदेव पत्नी आहेत त्या, आणि त्यांचा तिथे निवास होता. मग तिथे तू जा असं सांगितलं. आणि मग तिथे जाऊन काय केलं त्यांनी, तर त्या योगमायेला त्यांनी व्रजभूमीमध्ये जायची आज्ञा केली. मग तिथे जाऊन तिला काय सांगितलं करायला, तर देवकीच्या गर्भामध्ये माझा संकर्षण किंवा शेष नामक जो अंश निवास करतोय, म्हणजे देवकीला जो गर्भ राहिला होता, तर त्याला तू रोहिणीच्या गर्भामध्ये स्थलांतरित कर म्हणून तिला सांगितले. मग आता देवकीच्या गर्भामध्ये प्रवेश करणार म्हणजे जो होता तो तर कोण होता, क्षमा असेल, देवकीच्या गर्भामधून मध्ये प्रवेश जो होता तो संकीर्षण यांनी केलेला होता. आणि आता तो रोहिणीच्या गर्भामध्ये प्रवेश करणार होता. असा कोण होता, तर 7वा गर्भ होता तो म्हणजे संकीर्षण किंवा त्याला शेष असं म्हटलंय. तर आता योगमाया जी आहे तर तिने काय केलं, तर अशा पद्धतीने सगळं नियोजन केलं. म्हणजे तिने त्या गोकुळामध्ये प्रवेश केला तिथे. आणि मग तिथे जाऊन तिने काय केलं, तर वृंदावन मध्ये प्रवेश केला. आणि तिथे जाऊन तिने काय केलं, तर हा जो जो देवकीचा गर्भ होता तर तो तिने रोहिणी जी आहे तर तिच्या उदरी जाऊन तो स्थलांतरित केला. म्हणजे योगमायेने काय केलं, तर रोहिणीच्या गर्भावस्थेचा म्हणजे जो 7वा महिना चालू होता, तर त्यावेळेला तिने काय केलं, रोहिणी देवी जेव्हा रात्री गाढ निद्रेत होती त्यावेळेला म्हणजे तिला स्वप्नात असं दिसलं आपला गर्भ गळून गेला. आणि जेव्हा ती जागी झाली तेव्हा तेव्हा तिला कळलं की आपला गर्भ गळून गेलाय, आणि म्हणून ती खूप दुःखी झाली. पण तिच्यासमोर योगमाया प्रकट झाली आणि तिने सांगितलं की तुझं अपत्य मी आता स्थलांतरित केलंय आणि देवकीच्या उदरातल्या गर्भाला मी इथे स्थलांतरित केलंय आणि तुझ्या बाळाचं नाव संकीर्षण असेल. म्हणजे अशा पद्धतीने जी आहे ती योगमायाने लीला केली पहा. आणि मग योगमाया जी आहे तर ती जी आहे ती पुत्री बनली, म्हणजे श्रीकृष्णांची बहीण बनली. देवकीची ती पुत्री बनली. मग आता पुढे काय घडलं, आता वसुदेवांनी काय केलं, मग भगवान यांच्या चित्ताचं म्हणजे जे आहे तर ते ध्यान करायला सुरुवात केली. मग जेव्हा भगवान यांचं दिव्य असं तेज जे होतं तर ते दिसू लागलं त्यांना ध्यानामध्ये, तेव्हा मग काय झालं की भगवान जे आहेत तर त्यांनी वसुदेवाच्या सर्वात प्रथम मनामध्ये प्रवेश केला. म्हणजे आपण पाहतो ना
की इंद्रियामधलं मन हे सुद्धा भौतिक आहे आणि सर्व इंद्रियामध्ये सर्वश्रेष्ठ असं काय आहे, मन आहे भौतिक. मग आता भौतिक स्तरावर भगवान यांनी कसाच प्रवेश केला वसुदेवांच्या मनामध्ये, म्हणजे एक प्रकारे दीक्षाच झाली वसुदेवांची भगवान यांच्याकडून. आणि मग आता वसुदेवांच्याकडून म्हणजे वसुदेव दीक्षित झाले भगवान यांच्याकडून. आद्य गुरु आहेत, जगद्गुरु आहेत भगवान. आणि मग आता वसुदेवांनी काय केलं, तर स्वतः दीक्षित झाले होते, त्यांनी काय केलं, त्यांच्या मनातून देवकीच्या मनी भगवान यांना त्यांच्या विस्तारांसह काय केलं, स्थलांतरित केलं. म्हणजे त्यांचं चिंतन जे आहे तर ती देवकी करायला लागली. म्हणजे वसुदेवांकडून कोण दीक्षित झाली, तर देवकी झाली. म्हणजे गुरु शिष्य परंपरेचं इथेही पालन आहे पहा. म्हणजे भगवान जे आहेत त्यांचं कसं असतं, सगळं कार्य दोषरहित असतं पहा. आणि आपल्यासारख्या मानवाला हे शक्यच नाही की अशा पद्धतीचं दोषरहित कार्य करणं. आणि म्हणून आजकाल जे भगवान यांचे अवतार म्हणून जे येतात आणि सांगतात की आम्ही श्रीकृष्णांचा अवतार आहे, अवतारी पुरुष आहे, मग त्यांना आपण विचारू शकतो की तुम्ही दाखवा विश्वरूप, हो की नाही. त्यांना म्हणू शकतो आपण तुम्ही गोवर्धन पर्वत उचलून दाखवा. म्हणजे आजकाल कलियुगामध्ये अशा बंधू साधूंचं वर्चस्व आहे, तर आपण त्यावेळेला व्यवस्थित पारख करणं आवश्यक आहे. मग आता अशा पद्धतीनं भगवान श्रीकृष्णांना आपल्या चित्ती धारण केलं, मग अत्यंत सुंदर दिसत होती देवकी. तिचं इतकं तेज होतं तिच्या चेहऱ्यावर की जणू काही तिने चंद्रालाच धारण केलंय अशा पद्धतीचं तेज होतं बरं का. आणि मग श्रीकृष्णांना अशा हृदयांतरी स्थापित केलेली जी देवकी होती ती इतकी सुंदर दिसत होती की तिला पाहून सुद्धा कंस चिंतातुर व्हायचा. कारण त्याला माहिती होतं की हिचे अपत्य जे आहे ते आपला वध करणार आहे. म्हणजे कंसाच्या कारागृहामध्ये ती बंदिस्त होते, पण तिच्या चित्तात कोण होते, भगवान होते. आणि म्हणून तिचं तेज कसं असायचं, एखाद्या पात्रामध्ये आपण जर अग्निज्वाळा बंदिस्त केला तर त्या कशा दिसतील, अशा पद्धतीचं तिचं तेज जे आहे तर ते दिसायचं. मग अशा पद्धतीनं तिचा कारागृहामध्ये जो होता तो वास होता. म्हणजे कारागृह सगळं म्हणजे हरींनी साक्षात प्रवेश केला होता देवकीच्या गर्भामध्ये आणि संपूर्ण कारागृह प्रकाशमान झालं होतं. तिचं असं सुंदर शुद्ध हास्य पाहून कंस स्वतःचा विचार करायचा की देवकीच्या उदरी निवास करणारा हा विष्णू आता माझी हत्याच करणार आहे. म्हणजे काय केलं कंसाने, पण काय केलं, तर नेहमी त्या विष्णूचं चिंतन केलं. फक्त त्यांनी कसं केलं, प्रतिकूल भावाने केलं. आणि देवकी मातेने कसं केलं, अनुकूल भावाने केलं. मग जसा भाव त्या पद्धतीनं फळ भगवान देतात पहा. मग देवकी जे आहे तर तिने मातेचा भाव होता तिचा पहा, तिच्या पोटी पुत्र म्हणून जन्माला आले भगवान. तर कंसाचा भाव कसा होता, शत्रूचा भाव होता. मग भगवान यांनी काय केली, शत्रुता केली तिच्याशी. जसा आपला भाव त्यानुसार भगवान जे आहे तर त्यांच्याकडून आपल्याला त्याचा परिणाम मिळतो. मग आता हा जो कंस आहे तर याच्या बाबतीत अजून एक घटना आपण समजून घेऊया की जी शुद्ध भक्तिमय सेवा असते ना, ती जाणतेपणे करू किंवा अजाणतेपणे आपण करू, त्याचा रिझल्ट असतो ना, परिणाम जो असतो ना, तो फलदायीच असतो. म्हणजे कृष्ण कृपाच होते. याचं उदाहरण सुद्धा म्हणजे कंस आहे पा. कृष्णाने शत्रू रूपात का होईना त्याचं चिंतन कंसाने कृष्णांचं शत्रू रूपात का होईना काय केलं, चिंतन केलं. आणि त्याचबरोबर भक्त सुद्धा कृष्णांचं सगळे काय करतात, कृष्ण आपले स्वामी आहेत, सर्वश्रेष्ठ भगवान म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून चिंतन करतात. मग असुर कुलातील असून असुरी कृत्य असून सुद्धा परिणाम काय झाला, आत्मा म्हणून किंवा जे काही आहे तर परिणाम काय झाला, तर कृष्णांचं चिंतन केल्याचा परिणाम काय आहे, तर मोक्ष प्राप्ती. म्हणजे काय की शुद्ध भक्तीने सेवा जी आहे ना त्याचा परिणाम जाणतेपणी करो किंवा अजाणतेपणी ती होऊ देत, एकसारखाच असतो. सर्व परिस्थितीमध्ये एकसारखाच असतो. तर हे आपण भक्ती रसामृत सिंधूतून थोडस सगळ्यांनी समजून घेतलं असेल. तर हा थोडासा संदर्भ इथे आपण घेतला. तर याला उदाहरण पण देता येईल आपल्याला की एखादा पक्षी आहे, त्याला पारध्यानी बाण मारलाय, मग तो मरून पडतो पक्षी. पण त्या पक्षी जे आहे तर त्याला एका कुत्र्याने उचलून घेतलं आणि तोंडात उचलून घेतलं आणि मंदिराभोवती तो फिरू लागला, ते सावज लपवण्यासाठी मिळालेलं. पण ती काय झाली, परिक्रमा झाली. मग त्याचं जे फळ आहे ते दोघांनाही मिळालं, पक्षाला पण आणि जे आहे ते त्या म्हणजे तो जो कुत्रा आहे त्यांनी जो पक्षी तोंडात घेतला त्याला देखील त्याची परिक्रमा झाली, भगवत सेवेमध्ये त्याची मदत झाली पक्षाला. अशा पद्धतीने शुद्ध भक्ती सेवा जी आहे ती जाणतेपणी अजाणतेपणी घडली तरी त्याचा लाभ सर्वांना मिळत असतो. अर्थात तिथे अजून बरेच कारणीभूत घटक असतात, पण ढोबळ मनाने आपण हे समजून घ्यायला हरकत नाही. मग आता कृष्ण अशाच पद्धतीने म्हणजे आपण आधी लीलामध्ये पाहतो
चैतन्य चरितामृताच्या 27.22 नंबरचा श्लोक आहे. कलिकाले नामरूपे कृष्ण अवतार. म्हणजे काय, कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्ण हरे कृष्ण महामंत्राच्या रूपाने अवतरित झालेले आहेत. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, कृष्ण भावनामृत आंदोलन आपण जगभर का पसरवत आहोत, तर कृष्णांना आपण पोहोचवत आहोत कलियुगामध्ये नामरूपामध्ये. हा कृष्ण अवतार आपण जो आहे तो सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत. मग आता कंसाने काय विचार केला की वैदिक संस्कृतीनुसार स्त्री, ब्राह्मण, वृद्ध, बालक यांची हत्या नाही करतात. मग आता ही गर्भवती स्त्री, त्यात आपली बहीण, मग त्याला मारायचं, त्याला भय वाटत होतं. क्षत्रिय पराक्रमी असतो ना, असली म्हणजे हीन कार्य तो करत नाही. मग आपलं शौर्य नाही हे अशा पद्धतीने मारणं. आणि म्हणून आपण काय करूया, त्या मुलाचा जन्म होईपर्यंत वाटच पाहूया, असं त्यानं निर्णय घेतला. आणि मग असा जो क्रूर मनुष्य असतो त्याच्याकडे पाहण्याची शास्त्रांची दृष्टी कशी आहे हे आपण समजून घेऊया. असा जो क्रूर दुष्ट मनुष्य असतो असुरी वृत्तीचा, तो जिवंत असून सुद्धा मृतच मानला जातो बा. म्हणजे त्याच्या मृत्यूनंतर तर त्याची निंदा होतेच, पण त्याच्या प्रभावाखाली म्हणजे जो आहे असणारा मनुष्य आहे, तर म्हणजे अशा म्हणजे देहात्म बुद्धीच्या प्रभावाखाली किंवा अशा असुरी वृत्तीच्या प्रभावाखाली जो मनुष्य असतो, तर तो निश्चितच नरकातच म्हणजे अधपतित होतो. म्हणजे त्याला नरकामध्येच त्याला स्थान मिळत असतं. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता कंसाने विचार काय केला की देवकीची हत्या केली तर लोक जीवनभर आपली निंदा करतील आणि आपण नरकामध्ये जाऊ. मग त्यापेक्षा आपण काय करूया, तर आपण या मुलाच्या जन्माची वाट पाहूया. मग अशा पद्धतीनं भगवान यांच्याशी शत्रुत्व करण्याविषयी सुद्धा दृढ निश्चयी होता कंस. आणि आपल्या बहिणीची हत्या करायचं, त्याला अघोरी कृत्य करायचं नव्हतं पहा. आणि त्यांनी काय केलं, हरीचा जन्म होईपर्यंत प्रतीक्षा करायचं ठरवलं. मग आता तो काय करायचा, राजसिंहावर म्हणजे बसला किंवा कक्षामध्ये असला, आपल्या झोपला, किंवा त्यानं भोजन चालू असलं त्याचं, किंवा तो चालत असला, सगळं कार्य करताना त्याला सगळीकडे कृष्णच दिसायचे, ऋषिकेशच दिसायचे. म्हणजे काय की अशा पद्धतीनं ह्या शत्रूंनी काय केलं होतं, कृष्ण म्हणजे कृष्णरूपी शत्रूंनी कंसाचं जीवन जे आहे ते व्यापलं होतं. म्हणजे शत्रूचं चिंतन करताना ती प्रतिकूल कृष्ण भावना होती ती विकसित झाली होती पहा. म्हणजे रूप गोस्वामींनी म्हटले, सर्वोत्तम भक्तिमय सेवा म्हणजे काय, अनुकूलेन कृष्णानुशीलनम, अनुकूल वृत्तीनं कृष्ण भावनेची जोपासना करणं असं आहे. म्हणजे श्रीकृष्णांची शत्रुत्व केल्यामुळे त्याची कृष्ण भावना त्याच्या अस्तित्वासाठी अनुकूल नव्हती. आणि म्हणून काय झालं, तर त्याचं अस्तित्व जे ते राहिलं नाही. म्हणजे काय झालं, त्याचा मृत्यू झाला. तर हे आपण समजून घेतलं. म्हणजे अनुकूल भावनेनं जो कोणी विकास करतो त्याचं काय होतं, कृष्ण भावना पूर्णपणे म्हणजे त्या कृष्ण भावनेमध्ये तो पूर्णपणे सुखी होऊ शकतो पहा. मग हे आपण समजून घेतलं. मग आता असे जे आहेत भगवान, तर ते आता प्रकट होणार होते. आता भगवान यांचं प्राकट्य कसं आहे पहा. तर भगवान जे आहेत ते प्रकट होणार होते, तर त्यावेळेला ते प्रकट होण्यापूर्वी ब्रह्मदेव, नंतर शंकर, नारद, देवल, व्यास, सगळे महर्षी, इंद्र, चंद्र, वरुण सगळे देवकीच्या कक्षामध्ये गुप्तपणे प्रकट झाले. आणि त्यांनी काय केलं, भगवान यांची स्तुती केली. भगवान यांची सुंदर स्तुती केली प्रकटीकरणापूर्वी, कारण आपले स्वामी आहेत ते. आणि त्यामुळे त्यांनी स्तुती करायला आरंभ केला. मग आता पुढे काय घडलं, त्यांनी गर्भस्तुती अशी चालू ठेवली होती. आणि ही जी गर्भस्तुती आहे याचं खूप सुंदर वर्णन भागवतामध्ये मिळतं. आपण इतक्या खोलात नाही जाणार आहोत. आता पुढे काय घडलं कथेमध्ये हे आपण समजून घेऊ. आपण कृष्ण कथा जी आहे तर तिचा पुढचा भाग आता समजून घेणार आहोत. मग अशा पद्धतीनं भगवान यांची जी स्तुती आहे सगळ्या देव देवतांनी तिथे प्रकट होऊन अदृश्यपणे त्या कारागृहातल्या कक्षामध्ये सुरू केली. आणि मग काय झालं, तर आता कृष्ण जे आहे तर ते प्रकटणार होते. मग आता कृष्णांचा जन्म कसा झाला त्याचं सुंदर वर्णन आता आपण अभ्यासणार आहोत, की आजचा तो पवित्र दिवस. सगळ्यांनी अगदी लक्षपूर्वक ऐकूया मग. तर असे जे आदिपुरुष आहेत भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी जे आहे ते वसुदेव आणि देवकी त्यांच्यासमोर प्रकट झाले बरं का. आता आपल्या पालकांनी आपल्या पुत्राला म्हणून भगवत रूपच समजावं हे याच्यातून आपण लक्षात घेऊया. आणि बालकाच्या रूपामध्ये जन्म घेतल्यावर वसुदेव जे आहेत तर ते कंसाच्या भयामुळे ग्रस्त झाले होते. आणि म्हणून त्यांनी काय केलं, नंद महाराजांच्या गोकुळी ह्या बालकाला घेऊन आले. ते चित्रात पहा. मग आता हे चतुर्भुज विष्णूंच्या रूपात देवकी समोर प्रकट झाले होते. जे भगवान होते ते त्यांचं रूप पाहून अत्यंत आनंदी झाले. त्यांना म्हणजे भगवान जे आहेत त्यांचं इतकं सुंदर विष्णू रूप पाहून वासुदेव आणि देवकी यांना आनंद पण झाला.
आणि विस्मयचकित असं आनंद म्हणजे आनंदी अशा अवस्थेमध्ये ते होते. म्हणजे इतका आनंद झाला की त्यांनी मानसिक रूपाने कारागृहात होते ना, मग आता मानसिक स्तरावर जरी आपण दान केलं किंवा कुठलीही आपण प्रार्थना केली किंवा आपण कोणतीही म्हणजे भगवान यांची सेवा केली, तरी त्याचा परिणाम आहे ना, हा चित्तातच उमटतो बरं का. म्हणजे ह्याच्याविषयीचं वर्णन दुसऱ्या स्कंदामध्ये आहे भागवताच्या. मग आता मानसिक रूपाने जे करतो ते सुद्धा भगवत चरणी अशा पद्धतीनं पोहोचत असतं. मग मानसिक रूपाने त्यांनी काय केलं, तर ब्राह्मणांना 10 सहस्त्र गायी दान करून टाकल्या आणि वसुदेवाने भगवान यांची स्तुती केली पहा. मग अशा पद्धतीने ते अत्यंत आनंदित झाले. मग आता भगवान यांनी त्यांना सांगितलं, त्यांना स्मरण करून दिलं. म्हणजे की आता त्यांना स्मरण करून दिलं की तुमच्या उदरी माझा 2 वेळा आधी जन्म झाला आहे. मग आता हे सगळं भगवान यांनी त्यांना स्मरण करून दिलं होतं. मग ते त्यांनी काय सांगितलं, तर भगवान यांनी त्यांना स्मरण करून दिलं की कृष्णीगर्भ किंवा वामनदेव या 2 अवतारांच्या रूपामुळे मध्ये म्हणजे रूपामध्ये वसुदेव आणि देवकीच्या ग्रही मी म्हणजे तुमच्याकडे मी प्रकट झालो होतो तुमचा पुत्र म्हणून. तुम्ही मला पुत्र म्हणून प्रकट हो अशी म्हणजे इच्छा तुम्ही माझ्याजवळ केली होती. म्हणजे स्वयंभू जे मन्वंतर होतं, तर त्यावेळेला म्हणजे ह्या दोघांनी ही जी आहे ती इच्छा प्रकट केली होती. आणि मग त्यामुळं त्यांनी काय केलं की ब्रह्माजींनी पुत्रप्राप्तीसाठी ज्या वेळेला म्हणजे त्यांना तपस्या करायला सांगितली, तर तेव्हा स्वयंभू मन्वंतरामध्ये ह्या दोघांनी आपल्याला भगवान यांच्यासारखा पुत्र व्हावा म्हणून प्रार्थना केली होती. आणि त्यामुळं त्यांना अशा पद्धतीचा म्हणजे भगवान यांचा जो पुत्र म्हणून लाभ झाला होता. मग आता हा ही तिसरी वेळ होती आणि ह्या तिसऱ्या वेळी भगवान जे आहेत ते वासुदेव देवकी ह्या रूपामध्ये यांच्या म्हणजे आपले माता पिता म्हणून यांच्या घरी प्रकट झाले होते. मग अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर त्यांनी काय केलं, त्या दोघांच्या पोटी जन्म घेतला होता. त्यांना त्यांच्या अवतारांचं म्हणजे दोघांनाही पूर्वीच्या अवतारांचं स्मरण करून दिलं. आणि मग देवकीने काय प्रार्थना केली की आता कंसाची त्याला भीती वाटत होती देवकीला, म्हणून तिने सांगितलं ह्या सगळ्या नास्तिकांना किंवा भक्तांना भगवानांचं खरं रूप कळू नये म्हणून देवकीने काय सांगितलं की तुम्ही तुमचं दिव्य चतुर्भुज रूप आच्छादित करून टाका, लपवून टाका आणि तुम्ही साधारण द्विभुज बालकाचं रूप धारण करा. मग अशा पद्धतीने भगवान यांनी द्विभुज रूप धारण केलं. आणि मग त्यानंतर काय केलं, भगवान जे आहेत ते कंसाच्या कारागृहातून आता त्यांनी बाहेर जाण्याचा निर्णय सांगितला त्यांना. मग आता नेमके ह्याच वेळी तिकडे काय झालं होतं, योगमायाने यशोदेच्या घरी म्हणजे कन्येच्या रूपामध्ये जन्म घेतला होता. मग हा जो योगमायाने काय केलं होतं, तर यशोदा माया जी होती तर म्हणजे तिथे म्हणजे तिच्या पोटी जे आहे तर तिथे म्हणजे कन्या जी आहे तर ती जन्मास घातली होती. म्हणजे काय की अशा पद्धतीनं सर्व नियोजन जे होतं ते योगमायानं केलं होतं. म्हणजे हे सगळं नियोजन करण्यासाठीच योगमाया तिकडे म्हणजे जिथे यशोदा मैया होती तर तिकडे तिला पाठवण्यात आलं होतं. मग आता इकडे गोकुळामध्ये मात्र काय झालं की म्हणजे त्यामुळे काय घडलं की पुत्राला जन्म दिला का कन्येला जन्म दिला म्हणजे हे काही यशोदेला त्यामुळं समजू नाही शकलं. आणि मग योगमायाने जे आहे ते काय केलं, यशोदेच्या घरी कन्येच्या रूपाने जन्म घेतला. आणि योगमायाने केलेली व्यवस्था अशी होती की ज्यामुळे वसुदेव आपल्या जे बालक होते म्हणजे भगवान श्रीकृष्ण येते चित्रात पहा, तर त्यांचं रक्षण करू शकले. वसुदेवाने काय केलं, कृष्णांना घेऊन ते नंद महाराजांच्या गोकुळी आले. आणि योगमायाने केलेली जी व्यवस्था होती त्यामुळे यशोदेच्या सगळ्या सगळ्या स्त्रिया गाढ झोपी गेलेल्या होत्या. आणि त्यावेळी श्रीकृष्णांना तिने काय केलं, तिथे नंदबाबांनी ठेवलं तिथे. आणि त्यांनी तिथून काय केलं, यशोदेची जी कन्या आहे तर तिला स्वतः सोबत घेतलं. आणि मग ती काय केलं, तिला ते देवकीकडे घेऊन आले. म्हणजे देवकीने कन्यारत्नाला जन्म दिला अशा पद्धतीने ते भासवलं गेलं. मग आता पुढे काय घडलं तर हे आपण पाहणार. तर आता जन्माची स्थिती कशी सुंदर होती पहा. आजचाच तो पावन पवित्र दिवस आणि सगळ्यांनी आपण हे समजून घेऊया. भगवान जे होते त्यांच्या अवतरणाच्या शुभप्रसंगी कसं कसं वातावरण होतं, तर आकाशामध्ये रोहिणी आणि अश्विनी अशी शुभ नक्षत्र मानली जातात, ती प्रकट होतात. सगळ्यांनी लक्षात ठेवा, रोहिणी आणि अश्विनी ज्यांचं नक्षत्र असतं ते शुभ नक्षत्रावर बाळ जन्माला येतात असं आजही ज्योतिषशास्त्रामध्ये मानलं जातं. मग आता सूर्य चंद्र तारे सगळे ग्रह शांत होते. म्हणजे आपण म्हणतो ना शांती करायला लागते, मग ती म्हणजे शांत लागते म्हणजे काय, तर असे ग्रहांची सुद्धा शांती आवश्यक असते. तर हे सगळे ग्रह तारे सगळे सगळे पूर्णतः शांत होते.
आता सगळ्या दिशा अत्यंत कशा होत्या, प्रसन्न होत्या आणि सुंदर अशा तारका सगळ्या आकाशामध्ये सुंदर सुंदर मेघांबरोबर चमकत होते. असं सुंदर वर्णन आहे पहा. म्हणजे अशी सुंदर ग्राम नगर खाणी चराऊ पूर्णानी असे सगळी नटलेली होती. जिकडं तिकडं सुंदर वातावरण. सगळी विशाल सरोवर कशी होती, एकदम सौंदर्याने अशी संपन्न झालेली होती. पाना फुलांनी असे बहरून गेलेले होते सगळे वनराजी. आणि कोकिळीसारखे पक्षी कसे असे बागडत होते. भ्रमर काय करत होते, त्यांचे थवे असे मधुर मधुर गायन करत होते. गुंजारव म्हणतो पहा आपण. आणि पक्षी आणि भ्रमर यांचा समूह काय करत होते, देवताची स्तुती करत होते. तर त्यासोबत मधुर स्वरात गायन करत होते. पहा, किती सुंदर वर्णन आहे पहा. म्हणजे भगवान यांची जी आता म्हणजे जी प्राकट्याची जी लक्षण आहेत ती इतकी सुंदर आहेत पहा. पशुपक्ष्यांपासून सगळ्या जीवात जे होते ते भगवत स्तुतीमध्ये काय होते, रममाण झालेले होते. फुलांच्या सुगंधाने, फुलांनी काय केलं, इतका सुगंध दिला, इतका सुगंध दिला की त्यांचा स्पर्श सुद्धा आल्हाददायक वाटायला लागला. तो जो वायुदेव आहे त्यांनी तो सुगंध असा सुंदर वाहिला ना की तो सगळीकडे असं सुगंधीमय वातावरण जे आहे तर ते होऊ घातलं होतं. आणि जे कर्मकांड करणारे निपुण ब्राह्मण होते त्यांनी यज्ञाग्नी असा प्रज्वलित केला आणि तो इतका चेतला होता की वायून सुद्धा त्याला, म्हणजे वायुदेवाला सुद्धा त्याला विचलित करता आलं नाही. म्हणजे इतका स्थिर राहून तो विष्णू, म्हणजे अग्निकुंड आहे त्याचं मुख म्हणजे काय, तर विष्णुमुख आहे, तर तिथं तो आहुती भक्षण करायला लागला. म्हणजे असे भगवान अवतरित होणार होते. कंसाच्या अत्याचाराने सगळे लोक ग्रासले होते. आणि ह्या सगळ्यांचं म्हणजे ब्राह्मणांचं भक्तांचं अंतःकरण आता कसं झालं, समाधानी व्हायला लागलं. त्यांना कळलं होतं सगळ्यांना आता भगवान अवतरणार आहेत. आणि स्वर्गीय लोकांमधून दुदुंबी नावाचं वाद्य असतं, नगारे वाद्य अशी सगळी वाजायला लागली. आणि मग काय झालं, किन्नर आणि गंधर्व यांनी मंगलगीत गायला सुरुवात केली. आता सिद्ध आणि चारण हे सगळे विविध लोकातले विविध लोक आहेत, त्यांनी स्तुती प्रित्यर्थ काय केली, अशी वेगवेगळी शुभ स्तोत्र गायला सुरुवात केली. आता विद्याधर म्हणून लोक आहेत त्यांनी पण म्हणजे आणि अप्सरांनी मिळून आनंदाने नृत्य करायला सुरुवात केली. मग आता देवता आणि ऋषी मुनी आहेत तर त्यांनी काय केलं, अत्यानंदाने पुष्पवृष्टीच करायला सुरुवात केली. म्हणजे आकाशात सगळे मेघ एकत्र येऊन कशा पद्धतीनं जी वृष्टी करतात हो की नाही, मग पाऊस कसा पडतो तसं तशा पद्धतीने त्यांनी पुष्पांची वृष्टी करायला सुरुवात केली. आणि असे जे भगवान आहेत, सगळ्यांच्या अंतर्यामी स्थित असलेले जे भगवान आहेत ज्यांना आपण अजन्मा म्हणतो, ते भर मध्यरात्री देवकीच्या अंतःकरणातून प्रकट झाले. आणि त्यावेळेला सर्व जे वातावरण होतं तर ते अत्यंत मनोहारी असं वातावरण होतं. आणि आजच्याच दिवशी म्हणजे जी श्रावण महिन्यातली जी अष्टमी आहे त्या दिवशी भगवान जे आहेत तर ते मध्यरात्री प्रकट झाले. मग वसुदेवांनी ह्या इतक्या सुंदर बालकाला पाहिलं. भगवान कसे होते, त्यांचे नेत्र असे कमळासारखे सुंदर होते. त्यांच्या चार हातात शंख चक्र गदा पद्म ही आयुध होती. त्यांच्या वक्षस्थळावर काय होतं, श्रीवत्स चिन्ह म्हणजे लक्ष्मीचं चिन्ह होतं. लक्ष्मी माता लक्ष्मीची ती काय ते ठिकाण आहे, स्थान आहे. कंठावर काय होतं, तेजस्वी असा कौस्तुभ मणी होता. आणि पितांबर धारण केलं होतं. आणि घन निळा मेघ म्हणजे श्याम वर्ण असे असलेले भगवान होते. आणि त्यांचे केस कसे होते, विखुरलेले असे होते. काळे म्हणजे काळे भोर केस होते. म्हणजे त्याचं वर्णन कसं आहे, भ्रमरांचा जसं ताटवा असावा असं त्याचं वर्णन केलं जातं. तिसऱ्या स्कंदामध्ये येतं बाहेर. तर त्यांचे मुकुट आणि कर्णकुंडलांची शोभा जी होती तर ती इतकी सुंदर होती, म्हणजे अनन्य साधारण होती. म्हणजे वैदुर्य मण्यासारखी सुंदर होती असं म्हटले. आणि सुंदर असा मेखला त्या बालक रूपामध्ये त्यांनी घातला होता. कंकण होती दोन्ही हातामध्ये, बाजूबंद होते. इतके सुंदर होते म्हणजे अद्भुत असं भगवान यांचं प्रकटीकरण होतं. मग चतुर्भुज विष्णू रूपात ते आले. आणि मग माता देवकीने प्रार्थना केल्यावर त्यांनी काय केलं, तर द्विभुज रूपामध्ये बालक रूपामध्ये त्यांनी स्वतःला प्रकट केलं. मग आता हा जो सगळा उत्सव म्हणजे हे सगळा जो म्हणजे सगळा हा जो प्रसंग आहे ते पाहून आश्चर्याने थक्क झाले होते वसुदेव. मग त्यांनी मनातच मोठा उत्सव साजरा केला आणि ब्राह्मणांना 10 सहस्त्र गायी दान केले पहा. मग अशा पद्धतीने जे आहे तर ते भगवान जे आहेत ते आता प्रकटले पहा. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहणार आहोत. भगवान जे आहेत तर ते आता अवतरित झालेले आहेत त्या पृथ्वी तलावर हा महत्वाचा. तर आता जन्माष्टमी येते सगळीकडे भगवान यांच्या प्राकट्य दिन म्हणून सगळीकडे भारतामध्ये आणि आता इस्कॉनच्या माध्यमातून भारताबाहेर सुद्धा सगळीकडे श्रावण महिन्यामध्ये भगवान जे आहेत तर त्यांचं प्राकट्य झालं म्हणून सगळीकडे ती काय केली जाते, तर ती साजरी केली जाते पहा. मग असे जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे हो ना,
तर ज्यांना आपण काय म्हणतो, तर कृष्ण या नावाने ओळखतो किंवा ज्यांना गोविंद या नावाने ओळखलं जातं, तर त्यांचं जे प्राकट्य आहे तर ते आता झालेलं आहे. मग आता जो कंस होता, तर तो मनात काय विचार करत होता पहा. हे भगवान, हे सुरेश्वर, तुम्ही आमच्या घरी अवतीर्ण म्हणजे तो जो आहे, तर तो काय विचार करत होता की तुम्ही आमच्या घरी अवतीर्ण होणार आहात वगैरे, असे त्याच्या मनात विचार सुरू होते. कारण तो विष्णूंचा जरी द्वेष करत असला तरी त्याला विष्णूंच्या सामर्थ्याविषयी थोडीफार कल्पनाच होती. मग आता ही भविष्यवाणी कंसाने ऐकलेलीच होती की आपल्या घरी म्हणजे हा विष्णू आहे, हा अवतरणार आहे आणि आपला वध करणार आहे. आणि म्हणून तो कशा पद्धतीने होता, तर सदैव तत्पर होता. म्हणजे आपल्या बहिणीच्या पोटी कधी एकदा ह्या हरीचा जन्म होतोय याची तो आतुरतेने वाट पाहत होता. मग आता देवकीनं आपलं हे सगळं म्हणजे जे बालक आहे हे पाहिलं, त्याची ही सगळी लक्षणं पाहिली आणि ते अत्यंत आनंदित झाले आणि तिने पण स्तुती केली. मग देवकीची स्तुती देखील या भागवतामध्ये खूप सुंदर पद्धतीने म्हणजे जी आहे श्रील प्रभुपाद यांनी ती खूप सुंदर वर्णन त्याचं लिहिलंय. पण आपण पुढे जाऊया. आपण कृष्ण कथा जी आहे तर त्याच्यामध्ये पुढे काय घडलं हे अभ्यासणार आहोत. मग आता पुरुषोत्तम जे भगवान आहेत, तर त्यांनी देवकीला सांगितलं की पूर्वजन्मी स्वयंभू मन्वंतरामध्ये कृष्णी नावाने ती ओळखली जायची आणि वसुदेव सुतापा नावाने, म्हणजे पुण्यवान प्रजापती होते. आणि मग यांना ब्रह्मदेवानी जेव्हा प्रजोत्पादन करायला सांगितलं, तर त्यांनी तपस्या केली. आणि ती किती तपस्या केली, 12 सहस्त्र देवी वर्ष त्यांनी तपस्या केली. आणि मग त्यांना वर मिळाला. मग त्यांनी वर काय मागितला, माझ्यासारखा पुत्र व्हावा असं माझ्याकडे तुम्ही वर मागितलं, असं भगवान यांनी त्यांना सगळी कथा सांगितली व्यवस्थित. आता इथे आपण शिकण्याचा भाग येत आहे, म्हणजे आपण काय शिकू शकतो या कथेतून. तर भगवान यांना म्हणजे पुत्रविरहित जी जोडपी असतात पहा भौतिक जगतामध्ये, परस्परांविषयी त्यांना प्रेम असतं आणि त्यांना पुत्र प्राप्ती हवी असते. मग मीच पुत्र रूपाने हवा अशा पद्धतीने जेव्हा वासुदेव आणि देवकीनी भगवान जे आहेत तर यांच्याकडे इच्छा प्राप्त केली, तेव्हा म्हणजे इथे आपण समजून घेऊया की त्यांनी भौतिक जगातून मुक्ती मिळण्याची इच्छा केलीच नाही. तर त्यांनी म्हणजे काय केली इच्छा, तर पुत्र भगवान म्हणून मिळावेत म्हणजे ही इच्छा व्यक्त केली. म्हणजे परस्परावरची आसक्ती आणि प्रेम हे त्यामागं कारणीभूत असतं. अर्थात ही दैवी नियोजन होतं भगवान यांच्या अवतार जे आहेत तर त्या प्राकट्या संदर्भात. पण भौतिक जगतामध्ये काय होतं, तर परस्परांशी अशा पद्धतीने भौतिक स्तरावर पती पत्नींचं जे एक प्रकारे बंध निर्माण होतात. तर त्यामुळे काय होतं की आपण वेगवेगळ्या आसक्तीमध्ये गुंततो. खरं तर आपला जन्म कशासाठी, मनुष्य जन्माचं ध्येय आहे भगवत धामाला जायचं. आणि म्हणून आपण या सगळ्या भौतिक कामनांचा त्याग केला पाहिजे आणि आपण भगवान यांच्याविषयी प्रेम विकसित होईल असे प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे काय, चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला शिक्षाष्टकम मध्ये काय सांगितले, न धनम न जनम न सुंदरी कविता वा जगदीश कामये मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्ती अहितुकितोय. म्हणजे मला धनसंचय नको, मला सुंदर ललना नकोत, मला असंख्य अनुयायी नको, मला काही नको. मला जन्मोजन्मी केवळ तुमचीच आहे तुकी कृपा, भक्तिमय सेवाच मिळावी. म्हणजे सगळ्या विषय वासना म्हणजे तृप्ती ह्याची आपण भगवान यांच्याकडे याचना करू नये, हे याच्यातून आपण शिकायचं. भगवान यांच्या लीलेमधले ते सहसहाय्यक असं म्हणजे भगवान यांचे भक्त आहेत. पण ह्याच्यातून आपण अपतित जीवांनी काय शिकायचंय, तर आपण भगवान यांना भौतिक कामनांची भगवान यांच्याकडे याचना करू नये, तर भगवान यांची भक्ती मागावी, भगवान यांचं प्रेम मागावं. आता अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर ते वरप्राप्ती त्यांनी जी आहे तर म्हणजे भगवान यांच्याकडून वरप्राप्ती या दोघांना झाली होती. मग पुढच्या युगामध्ये ते आदित्य कश्यप झाले आणि त्यांच्या उदरी मग भगवान उपेंद्र म्हणजे म्हणजे काय, तर अशा पद्धतीने जन्म घेतला. आणि त्यांचंच रूप म्हणजे काय, बट्टू प्रमाणे ते वामनी अवताराने सुद्धा प्रख्यात झाले, म्हणजे भगवानांचा तो पुढचा जन्म. आणि मग त्यानंतर जे आहे तर भगवान हे स्वतः म्हणजे विष्णू रूपामध्ये प्रकट झाले. मग भगवान यांनी काय सांगितलं की सदैव माझं तुम्ही चिंतन करा, त्यामुळे काय होईल, तुम्हाला आता परमधामाची प्राप्ती होईल. अशा पद्धतीने भगवान यांनी त्यांना उपदेश केला. मग आता इकडे काय झालं, तोपर्यंत योगमायेने इकडे पण येऊन कार्य केलं होतं. भगवानांची आध्यात्मिक शक्ती आहे, त्या प्रभावामुळे काय झालं, सगळे द्वारपाल ते जे होते कारागृहातले सगळे गाढ झोपी गेले. त्यांची इंद्रिय अगदी निष्प्रभच होऊन गेली आणि इतके निद्रेच्या आहारी गेले की म्हणजे
वसुदेव जे आहेत ते द्वाराजवळ आले या पुत्राला घेऊन, तर त्याला लोखंडी म्हणजे जे साखळदंडांनी बांधलेलं होतं त्या द्वारांना, त्या मोठमोठ्या खिळ्यांनी बंद करण्यात आली. ती द्वारं आपोआप उघडायला लागली. म्हणजे भगवान यांनी काय केलं की त्या भगवान वसुदेव यांना म्हणजे नवजात शिशूला घेऊन आता त्या सुतिकागृहातनं म्हणजे बाहेर घेऊन जायला सांगितलं. आणि योगमायेने काय केलं म्हणजे त्यासाठी सगळं सगळं सहकार्य जे आहे तर ते म्हणजे सगळं सहकार्य त्यांनी तिथे दिलं. मग आता श्रीकृष्ण एकाच वेळी देवकी आणि यशोदा या दोघींचे पुत्र म्हणून जन्मास आले. म्हणजे योगमायेने काय केलं, अशा पद्धतीनं आध्यात्मिक शक्तीनेही जन्म घेतला आणि हे सगळं घडलं. मग आता आपण समजून घेऊया की ज्या वेळेला ही द्वारं उघडली तेव्हा आकाशामध्ये मेघ जे होते ते गर्जना करू लागले, जलवृष्टी करू लागले. मग भगवत अवतार अनंत नाग इथे चित्रात पाहिलं पहा, अनंत शेष जो आहे तो काय करतोय, तर द्वारापासून वसुदेवांच्या मागोमाग जायला लागले. त्यांनी काय केलं, त्यांचं संरक्षण करायला सुरुवात केली. भगवंतांचे अनंत शेष जे आहेत तर त्यांनी आपण चित्र पाहिलं असेल पहा दुसऱ्या स्लाइड मध्ये, मग त्याची जरा दाखवा सर्वांना. तर अनंत नाग म्हणून त्यांनी द्वारापासून वसुदेवांच्या मागोमाग जायला सुरुवात केली आणि त्या पित्याचे म्हणजे नंदबाबांचे आणि दिव्य पुत्राचे रक्षण करायला सुरुवात केली. त्यांनी काय केलं, आपल्या फडाने त्यांच्या मस्तकावर छत्र धरलं. मग अशा पद्धतीने खूप सुंदर पद्धतीने जी ही लीला आहे ती संपन्न झाली पहा. मग त्यावेळी इंद्राने काय केलं, सतत पाऊस पडायला सुरुवात केली, यमुनेला पूर आला आणि मग वेगाने वाहणाऱ्या लाटांमुळे भयानक भोवऱ्यामध्ये ती फेसाळत होती. आणि मग पूर्वी समुद्राने काय केलं होतं, प्रभू रामचंद्रांना सेतू बांधण्यासाठी मार्ग करून दिला होता. म्हणून यमुनेनं पण काय केलं, तर वसुदेवांना नदी पार करून जाण्यासाठी मार्ग दिला पहा. मग वसुदेव जे होते ते नंद महाराजांच्या भवनात पोहोचले तेव्हा तिथले सगळे गोपसमूह गाढ झोपी गेले होते. आता हे सगळं योगमायाचं नियोजन होतं. मग त्यांनी आपल्या पुत्राला यशोदेच्या बाजूला ठेवलं आणि योगमायाचा विस्तार असलेली जी यशोदा कन्या होती तिला घेऊन ते पुन्हा कंसाच्या कारागृहात गेले. मग आता या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या योगमायाच्या प्रेरणेमुळे घडल्या. आता कारागृही परतले जेव्हा वसुदेव, तेव्हा ती कन्या जी होती ती देवकी जवळ त्यांनी ठेवली आणि स्वतःचे पाय पुन्हा साखळदंडांनी बांधून घेतले आणि कारागृहामध्ये ते बंदिस्त अवस्थेत पडून राहिले. म्हणजे अशा पद्धतीने प्रसूतीच्या वेदनामुळे श्रमली होती यशोदा, ती गाढ झोपी गेली होती आणि आपल्याला झालेलं अपत्य जे आहे ते पुत्र आहे की कन्या आहे हे पण तिला नाही समजलं. अशा पद्धतीने योगमायेनं सुंदर नियोजन केलं होतं की ज्याद्वारे या घटना घडल्या. मग आता वसुदेव परतल्यावर काय झालं, कारागृहाची आतली बाहेरची सगळी दारं होती ती आपोआपच पुन्हा पूर्ववत बंद झाली आणि मग एका नवजात शिशूचा म्हणजे बाळाचा रडण्याचा ध्वनी कारागृहात ऐकू यायला लागला. मग सगळे द्वारपाल सगळे जागे झाले बरं का. आणि मग त्यानंतर काय झालं, ते द्वारपाल त्वरित कुठे गेले, कंसाकडे गेले आणि त्यांनी त्याला सांगितलं की देवकीला आता नवीन पुत्र जो आहे म्हणजे तर तो झालाय, म्हणजे देवकीच्या पोटी नवीन पुत्र जो आहे तो जन्माला आलाय. आणि ज्या आठव्या अपत्याची आतुरतेने कंस वाट पाहत होता, हा ज्याबद्दल आकाशवाणी झालेली होती की आठव्या अपत्याकडून कंसाचा मृत्यू होणार तोच हा पुत्र जन्माला आलाय, अशी बातमी जी आहे ती कंसाला पोहोचली. मग द्वारपालांकडून ही बातमी मिळाल्यानंतर शिशूच्या हत्येसाठी आता त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. मग आता तो कंस होता तो आता माझी हत्या करण्यासाठी हाच जन्माला आलेला आहे असा विचार करून एकदम ताडकन उठला आणि त्यांनी काय केलं, म्हणजे तिथून तो त्या कारागृहामध्ये गेला. तिथं जे सुतिकागृह होतं तिथे गेला. हम्म आणि सुतिकागृह म्हणजे बाळंतपणाची खोली थोडक्यात बोलीभाषेत. तिथं असहाय्य अशी देवकी माता होती, करुण स्वरात कंसाला म्हणाली की माझ्या कन्येची हत्या करू नको, भविष्यात ती तुझी सून होईल, एका स्त्रीची हत्या करणं तुला शोभणार नाही. अशा पद्धतीने तिने तिला प्रार्थना केली. म्हणजे आपल्या कन्येचं रक्षण करायला एखादी माता जर धडपडेल तर ते स्वाभाविक आहे, हो की नाही. मग तो जो कंस होता तर त्याला कुठलीही दया माया नव्हती, म्हणजे तर त्यामुळं त्यांनी काय केलं, तर बिलकुल तिचं काही ऐकलं नाही. आणि त्यांनी काय केलं की ती जी कन्या आहे म्हणजे तर तो इतका म्हणजे स्वार्थी बनला होता की बहिणीशी असलेले संबंध सुद्धा त्यांनी तोडून टाकले होते. म्हणजे आणि त्यांनी काय केलं, गुडघ्यावर खाली बसून ती जी म्हणजे ती ती छोटी बालिका होती तिचे दोन्ही पाय हातात धरले. आणि आता तो काय करणार होता, म्हणजे ती देवकी अत्यंत हीन दीन होऊन त्या कंसाकडे आपल्या मुलीसाठी जीवदान मागत होती पहा. तो इतका क्रूर होता की तिने काय केलं, तिच्या हातातून मुलीला असं खेचूनच घेतलं होतं आणि तिचे दोन्ही पाय जे आहेत त्या मुलीचे ते हातात धरले त्यांनी आणि आता तिला शिळेवर आपटण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
मग आता ही भगवान विष्णूंची धाकटी बहीण होती, ती जी कन्या बनली होती योगमाया देवी, ती कंसाच्या हातून निसटली आणि ती वर आकाशात उडाली. आणि सर्व शास्त्रांनी युक्त अशी ती अष्टभुजा देवी म्हणजे दुर्गा देवी होती. मग तिने पुष्पमाळा परिधान केला होता, चंदनाची गुटी होती तिच्या संपूर्ण अंगाला, मौल्यवान रत्नांनी मढवलेली आभूषणं होती तिच्या शरीरावर, आकर्षक वस्त्र नेसली होती, अशी सुंदर होती ती. आणि हातात तिच्या धनुष्य, त्रिशूळ, बाण, ढाल, तलवार, शंख, चक्र, गदा अशी आयुध होती. आणि सगळे तिची स्तुती करत होते, अप्सरा, किन्नर, सिद्ध, चारण, गंधर्व तिला विविध भेटवस्तू देत होते. तेव्हा ती कंसाला काय म्हणाली, अरे मूर्खा, तुला मला मारून काय मिळणार आहे? तुझा जो शत्रू आहे तो निश्चितपणे तुला ठार मारणार आहे. आणि असे शत्रू म्हणून तुझे जे भगवंत आहेत ते नक्की कुठेतरी जन्मास आलेले आहेत, म्हणून तू उगाचच निष्कारण इतर मुलांची हत्या करू नको. अशा पद्धतीने तिने त्याला एक प्रकारे काय केलं, तर एक प्रकारे तिने तिला म्हणजे समज दिली. आणि मग काय घडलं, अशा पद्धतीने कंसाशी बोलून ती दुर्गा देवी जी आहे, तर आपापल्या विविध स्थळावरती, म्हणजे आता दुर्गा देवीची वेगवेगळी रूप आहेत बरं का, अन्नपूर्णा, दुर्गा, काली, भद्रा, अशी या ठिकाणी ती विभिन्न स्थळी या विविध तीर्थावरती ती प्रकट झाली बरं का. त्यानंतर म्हणजे दुर्गा देवीचं असं संभाषण ऐकून कंस अत्यंत म्हणजे काय झालं, विस्मित झाला. आता देवकी वासुदेवांकडे गेला, त्याने त्यांना पाशमुक्त केला आणि तो नम्रपणे त्यांना म्हणाला की आपल्याच मुलांना खाऊन टाकणाऱ्या नरभक्षसा राक्षसासारखा मी पापी आहे, मी तुमच्या मुलांची हत्या केली आहे, असं तो म्हणला त्यांना बरं का. आणि मग आता अशा पद्धतीचं जे पाप आहे, तर हे मी केल्यामुळे आता माझं काय होणार मला कळत नाही, अशा पद्धतीने तो गोंधळलेला होता. पण हे केवळ म्हणजे असत्य भाषण करत असतात बरं का, असे जे असुरी लोक असतात ते पापीच असतात. हम्म. आणि मी आकाशवाणीवर विश्वास ठेवला आणि माझ्या बहिणीच्या सर्व मुलांची हत्या केली, पण हे केवळ म्हणजे असं म्हणजे अशा पद्धतीने हे फक्त पापी लोक असं फक्त संभाषण करत असतात, आपण त्यांच्यावर कधी विश्वास ठेवू नये. मग आता म्हणजे त्यांनी हे सगळं जे आहे कथन जे आहे तर ते केलं वासुदेव आणि देवकी समोर. आणि मग त्याला असं वाटू लागलं की मी एवढा निर्दयी क्रूर होऊन माझ्या सर्व नातेवाईकांचा मित्रांचा त्याग केला, ब्रह्महत्या करणारे म्हणजे असं पापी कर्म मी केलं, तर मी मृत्यूनंतर आता कुठल्या लोकांमध्ये जाईल, बहुतेक मला नरकातच जावं लागेल, अशा पद्धतीने त्याचा विचार सुरू झाला. म्हणजे काय की कंसाने आपल्या बहीण आणि म्हणजे जे आहेत भाऊजी, तर यांच्या अपत्यांची हत्या करून काय केलं होतं, तर दुर्गादेवी चा तिथे जन्म झाला होता. आणि दुर्गादेवीने काय सांगितलं होतं की आता कृष्णांनी म्हणजे विष्णूंनी आधीच जन्म घेतलेला आहे मूल म्हणून, आणि त्यामुळे तू उगाचच इतर अपत्यांची म्हणजे इतर जी लहान मुले आहेत त्यांची हत्या करू नकोस, अशा पद्धतीने तिने त्याला एक प्रकारे काय केलं होतं तर समज दिली होती. पण हा जो कंस कंस होता, तर त्यांनी काय केलं मग, कृष्णा म्हणजे त्यांनी दुर्गादेवीच्या शब्दावर पूर्ण विश्वास ठेवला. आणि मग वसुदेव देवकीला त्यांनी काय केलं, त्या कारागृहातून मुक्त केलं. मग अशा पद्धतीने ही घटना घडली. मग आता पुढे काय घडलं ते आपण पुढे पाहणार. मग त्याची पुढची स्लाइड गेली. मग आता कंसा कंस होता, त्याचे मंत्री आणि ते जे सगळे होते असुर ते अत्यंत द्वेषी होते. त्या सगळ्यांना देवाशी शत्रुत्वच होतं आणि त्यांचं आचरण पण कसं होतं, असुरी होतं. मग त्यांनी काय केलं, ह्या कंसाला सांगितलं की भोजराज म्हणजे कंस, आपण काय करू, आजच सगळी नगरं, गावं, गवळ्यांचे वाडे जे काय आहे तिथं मागील 10 दिवसामध्ये आणि त्यापूर्वी जन्माला आलेली सगळी जी बाळ आहेत, सगळे शिशु आहेत, त्यांची हत्या करून टाकूया. मग देवांना तुमच्या धनुष्याच्या प्रत्यंच्या ध्वनीचं सुद्धा भय वाटतं. मग ते अशा पद्धतीने आपण काय करूया, ते सदैव युद्ध भय त्यांना असतंच असुरांशी, तर आपण काय करूया की ह्या सगळ्या बाळांची हत्याच करून टाकूया, म्हणजे अजून भय निर्माण करूया, असे तिने सल्ला दिला. आणि तुम्ही जेव्हा सर्व बाजूनी बाणांचा वर्षाव करतात तेव्हा देव कसे घायाळ होतात आणि कसे घाबरून पळत जातात, तर तसं आपण भय निर्माण करूया थोडं शत्रू पक्षामध्ये. म्हणून तिने काय केलं, तर या सगळ्या मुलांची काय केली, तर हत्या म्हणजे करण्यासाठी कंसाला सल्ला दिला. हे सगळे जे असुर बांधव होते, त्याचे असुर मित्र होते. आणि मग अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, तर सगळ्या आजूबाजूला जन्म घेतलेल्या मुलाबाळांची हत्या करायला आदेश दिले. आता ते आज्ञाधारी सेवक आहेत असुर त्याचे कंसाचे. मग अशा अशा पद्धतीचं
म्हणजे इतकं क्रूर कर्म जे आहे तर ते म्हणजे कंसाने आरंभलं होतं. म्हणजे तो असुरच होता, पण त्याच्या दुष्ट मंत्र्यांनी त्याला जे उपदेश दिले तर ते त्यांनी स्वीकारले. म्हणजे एक प्रकारे काय झालं तर अजून तो पापाच्या गर्तेमध्ये ओढला गेला का. म्हणजे काय की मनुष्य जेव्हा महान साधूंचा अपराध करतो, छळ करतो, तेव्हा त्याचं काय होतं, आयुष्य, सौंदर्य, यश, धर्म, आशीर्वाद, उच्च ग्रहावरची प्रगती, सगळं सगळं काही नष्ट होतं. म्हणजे कंसाचे अनुयायी असलेले असुर आणि इतर जे लोक होते म्हणजे वैष्णवांचा छळ आणि विनाश म्हणजे करण्यातच ते कुशल होते. आणि स्वइच्छेनं काय करायचे, ते हवे ते रूप धारण करायचं सामर्थ्य प्राप्त होतं. कंसाने या सगळ्या वैष्णवांचा विनाश करण्यासाठी त्यांना सगळीकडे जायची अनुमती दिली होती. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, तिकडे जाऊन या लोकांचा छळच करायला सुरुवात केली. मग आता पुढे काय घडलं तर आता थोडस आपण कृष्ण जन्माष्टमी दिवशी काय करतो तर आपण उपवास करायचा प्रयत्न करत असतो सगळे भक्त. आणि कृष्णांचा म्हणजे जन्म काळ जो आहे म्हणजे कृष्णांची जन्म वेळ आहे ती रात्री मध्यरात्री आहे म्हणजे 12ची. तर तोपर्यंत सगळेजण काय करत असतात, उपवास करत असतात. तर अशा पद्धतीने आपण जन्माष्टमी जी आहे ती साजरी करू शकतो. असे भरपूर आहेत, त्यापैकी महत्वाचं हे एक सूत्र आहे. तर आता आपण पुढे जाऊन समजून घेऊ की आता हे जे आता जे हे नंद आहेत आणि वसुदेव जे आहेत तर यांची भेट झाली. मग आता जेव्हा भेट झाली तर त्यावेळेला काय झालं तर नंद महाराज जे आहेत तर त्यांनी जे आहेत तर ते सुंदर सुंदर असे वस्त्रालंकार जे आहेत तर ते सगळे म्हणजे जे आहेत तर ते कृष्ण जन्माचा सोहळा म्हणजे त्यांनी साजरा केला आणि त्यांनी अर्पण केले. मग त्यावेळेला कंसाला ते कर द्यायला म्हणून आले होते मथुरेला. मग त्यावेळेला त्यांची जे आहे ते वसुदेवांशी भेट झाली. पण इथं घडलं काय की सदैव वासुदेवांच्या मागावर हे जे सगळे होते त्यांचे म्हणजे जे वसुदेव होते तर यांच्या सतत पाठलाग करायचे कंसाचे जे हेर होते ते. आणि म्हणून आपल्या पुत्राचं कुशल मंगल विचारायला वसुदेव आणि नंद महाराज जे होते तर त्यांना म्हणजे जे आहे तर ते त्यांना म्हणजे म्हणजे ते त्यांना जे बोलावलं तर ते कुठे बोलावलं म्हणजे असं त्यांनी बाहेरच बोलावलं म्हणजे स्वतःच्या घरात नाही बोलवलं. आणि म्हणजे तिथेच त्यांनी त्यांची बैलगाडीत बसून म्हणजे सगळी जी आहे तर ती चर्चा केली. नंद महाराज जे आहेत म्हणजे जे आहेत तर ते जे बैलगाडीत बसून आले होते म्हणजे तर त्यांनी म्हणजे त्यांना काय विनंती केली वासुदेवांनी त्यांना, तुम्ही मथुरेत थांबू नका बिलकुल आणि त्वरित स्वगृही जा असं सांगितलं. आणि मग ते त्वरित जात असताना त्यांची तिथेच भेट घेऊन त्यांचं कुशल मंगल जे आहे आपल्या मुलाचं त्यांनी चौकशी केली. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे जे आहेत तर ते वासुदेवांनी काळजी घेतली. म्हणजे नंद महाराज जे आहेत तर म्हणजे त्यांनी काय केलं, सांत्वन केलं वसुदेवांचं. कंसाने त्यांचं इतकी अपत्य मारली त्याविषयी. आणि मग त्यांनी काय केलं की आपल्या म्हणजे आपली जी भूमी आहे वृंदावन भूमी तिकडं प्रयाण म्हणजे त्यांनी प्रयाण केलं त्या दिशेने. मग आता पुढे काय झालं तर आता तिथून पुढे आता जे वेगवेगळे जे कंस जे जो कंस होता त्याचे जे असुर बांधव होते त्यांनी काय केलं तर वेगवेगळ्या प्रकारे जे वृंदावन मध्ये भगवान जे आहेत तर त्यांनी जन्म घेतलेला होता. पण नेमकं कुठल्या घरामध्ये भगवानांनी जन्म घेतलाय किंवा कुठला अपत्य म्हणजे भगवान आहे हे कुठे माहिती होतं त्या असुरांना. मग त्यांनी काय केलं तर वेगवेगळ्या प्रकारे त्या गोकुळामध्ये जायला सुरुवात केली. मग यापैकीच काय झालं, एक पूतना नावाची राक्षसी होती. तर तिने काय केलं तर तिने आता म्हणजे ही भयानक राक्षसी होती. तर हिला आता त्यांनी गोकुळामध्ये पाठवलं म्हणजे. आणि मग आता ही जेव्हा तिथे गेली त्या म्हणजे त्यावेळेला तिने काय केलं, एका सुंदर स्त्रीचं असं रूप घेतलं बरं का. सुंदर स्त्रीच्या म्हणजे असं रूपात मध्ये होती ती. आणि मग तिने काय केलं, प्रत्येक घरामध्ये जाऊन सुंदर म्हणजे स्त्रीचं रूप धारण करून आपल्या मायावी शक्तीने तिने रूप धारण केलं होतं. आणि मग प्रत्येक बालकाला ती काय करत होती, स्तनपान करत होती. मग तिचा हेतू काय होता की कृष्णांकडे जायचं, कृष्णांच्या घरी आणि स्तनपान करायचं. मग आता भगवानांच्या योगमाया शक्तीने मोहित झाल्या होत्या या रोहिणी आणि यशोदा. तर त्यांनी तिला प्रतिकार नाही केला कारण ही लीला घडणार होती आता पुतणीची. मग आता पुतणीने काय केलं तर त्या भगवान जे आहेत तर ते आणि श्रीकृष्णांना आपल्या मांडीवर घेतलं तिने. आणि मग काय घडलं तर श्रीकृष्णांच्या मुखामध्ये तिने आपलं स्तन आहे ते दिलं.
आणि तिला इतक्या म्हणजे तिचं स्तन होतं ते कसं होतं, अत्यंत भयानक विषाने माखलेलं होतं. आणि असं जे म्हणजे भयानक विषाने माखलेलं जे स्तन होतं, तर ते जेव्हा मुखात घेतलं भगवानांनी, तेव्हा इतक्या वेगाने स्तनपान केलं की तिला असह्य वेदना झाल्या. आणि त्यामुळे तिचं मूळ शरीर जे आहे ना, आसुरी रूपात ते भूमीवर आडवं पडलं, म्हणजे ती मूळ रूपात प्रकट झाली आणि मृत्यू पावली. आणि मग तिच्या विशाल स्तनावर ते कृष्ण खेळायला लागले. आणि अशा पद्धतीची ही लीला घडली. मग सगळ्या गोपींनी हे श्रीकृष्णांचं हे सगळं रूप पाहिलं, ही सगळी लीला पाहिली. आणि मग यशोदा मातेने काय केलं, श्रीकृष्णांना स्तनपान करून काही वेळाने निजवलं. म्हणजे काय, की जेव्हा नंद महाराज परत येत होते यांना वसुदेवांना भेटून, तेव्हा ते चिंतित होते आणि तोपर्यंतच तिथं पूतना पोचली होती आणि ही सगळी लीला घडली होती. आणि मग पुतनेचं हे विशाल शरीर, म्हणजे ते 1 किलोमीटर पेक्षा जास्त होतं, म्हणजे मोठीच्या मोठं शरीर होतं असं. आणि असं जे शरीर होतं हे सगळं पाहून वसुदेव म्हणजे म्हणजे वसुदेवांची दूरदृष्टी त्यांच्या लक्षात आली. त्यांनी प्रशंसा केली की काहीतरी असं घडणार आहे, हा संकेत होता संकटाचा. आणि म्हणून वसुदेवांनी त्यांना ताबडतोब जा म्हणून सांगितलं होतं घरी. आणि व्रजभूमी मधले निवाशांनी काय केलं, पुतनेच्या ते देहाचे सगळे तुकडे तुकडे करून टाकले. आणि मग तिच्या शरीराचं दहन केलं. मग तिच्या शरीराचं दहन केल्यावर काय झालं, सगळ्या वातावरणामध्ये सुगंध भरला गेला. म्हणजे काय, की श्रीकृष्णांची हत्येचा प्रयत्न केला तिने, पण तिला वैकुंठाची प्राप्ती झाली पहा. म्हणजे काय, की एखादा मनुष्य शत्रूच्या रूपाने कृष्णांच्यावर आसक्त झाला तरी शेवटी त्याला यशप्राप्तीच होते. कृष्ण त्याच्यावर कृपाच करतात पहा. मग आपण जर भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली तर आपल्यावर किती कृपा होईल पहा, हो की नाही. मग पुतनेचा वध जेव्हा झाला तेव्हा अशा पद्धतीने ही लीला घडली. मग नंद महाराजांनी काय केलं, कृष्णांना आपल्या मांडीवर घेतलं आणि काय केलं, त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. म्हणजे मायेने त्याला जवळ घेतलं आपल्या बाळाला. मग आता पुतना म्हणजे काय आहे आपण सगळ्यांनी समजून घेऊया. पुतना हे कशाचं रूप आहे, तर आपण पुतनेच्या या वधातून काय समजून घ्यायचं, पुतना म्हणजे ढोंगी गुरु, जो मिथ्याचारी पाखंडी आपण म्हणतो ना, तो म्हणजे असा गुरु. म्हणजे पुतनेने काय केलं, सुंदर स्त्री म्हणजे आईसारखं रूप घेतलं. तर आपल्या जीवनामध्ये आपण गुरु शिष्य परंपरेमध्ये आहोत, आपण भक्तिमय प्रेममय सेवा करतो, तर आपल्या जीवनामध्ये असे अनेक येतात वेगवेगळे पाखंडी मिथ्याचारी. आपण टीकेचा भाग म्हणून नाही समजून घेऊया, तर आपण समजून घेऊया की आपल्या जीवनामध्ये असे अनेक येतात वेगवेगळ्या प्रकारचे जे मनुष्य आहेत ते. मग त्यावेळेला असं जो ढोंगी पाखंडी गुरु आहे आजच्या कलियुगामध्ये, त्याच्यापासून आपण वाचलं पाहिजे, आपण त्याच्यापासून आपला बचाव केला पाहिजे. तर पूतना कशी होती, सुंदर होती ना, पण ती कोण होती, राक्षसी होती. तसं दिसायला गुरुचा म्हणजे गुरुसारखं सुंदर रूप असतं. म्हणजे भक्तिविनोद ठाकूर काय म्हणतात, तर डोक्या म्हणजे माथा तिलक आणि कंठी माला, ये देखो काय, तर कलीचेला. म्हणजे काय, की कलीचा चेला आहे तो. म्हणजे काय, की माथ्यावर तर तिलक आहे, गळ्यात तर माळा आहे, कंठी माळा आहे, पण हा कोण आहे, कलीचेला असू शकतो हा. मग तसंच आहे, पूतना ही राक्षसीच होती. तिचं बाह्य रूप सुंदर होतं, सुंदर स्त्री माता वगैरे असं होतं, पण ती अंतस्थ कोण होती, असुरी होती. मग तसंच असतं मिथ्याचारी किंवा ढोंगी भक्त, ज्याला सहजिया म्हणतो आपण, तो काय असतो, असा गुरु जो असतो तो बाह्य स्वरूप बाह्य देखावा करतो मी गुरु आहे म्हणून, पण तो प्रत्यक्ष गुरु नसतो. अशा ढोंगी गुरु म्हणजे कोण, तर पूतना हे त्याचं प्रतीक आहे. आपल्या हृदयामधले जे काही वेगवेगळे अनर्थ आहेत त्यापैकी एक अनर्थ म्हणजे पूतना म्हणजे काय आहे, तर ढोंगी गुरुचं प्रतीक मानलं जातं. सगळ्यांनी लक्षात ठेवूया, आपण याच्यातून हा भाग शिकायचा. मग आता आपण अगदी थोडक्यात पुढच्या सगळ्या लीला जितक्या महत्वाच्या आहेत तितक्या समजून घेऊया, म्हणजे आपला एक 15-20 मिनिटात हा भाग संपेल. अं, मग अशा पद्धतीने जी पूतना आहे तर तिचा वध झाला. मग ही एक सुंदर अशी लीला जी आहे, तर भगवान यांच्या म्हणजे जे आहेत, तर भगवान यांच्या प्राकट्यानंतर घडली. मग त्यानंतर आता काय काय घडलं, तर आता अशाच पद्धतीने श्रीकृष्णाने शक्टासुर आणि तृणावर्त या असुरांना मारलं. म्हणजे अशाच पद्धतीने त्याने त्यांचा वध केला. म्हणजे काय झालं, तर इथे आपण समजून घेऊया की श्रीकृष्ण जेव्हा 3 महिन्याचे झाले आणि रांगायला लागले आणि ते पालथे पडायला लागले, तेव्हा यशोदा मैया आणि मैत्रिणींनी काय केलं, वेगवेगळे यज्ञ वगैरे आयोजन केलं. आणि सगळ्या स्त्रिया ज्या होत्या त्या म्हणजे एकत्र होत्या तिथे. आणि मग श्रीकृष्ण झोपी गेले पाहून यशोदा मैयानी काय केलं, त्यांना एका शकटाखाली ठेवलं. म्हणजे ही संस्काराची पूर्वसिद्धता करायला ते निघून गेली. म्हणजे सगळी तयारी करायची होती, कर्मकांडाचं नियोजन केलेलं होतं, यज्ञ केलेले होते, म्हणजे स्त्रिया सगळ्या त्या कामामध्ये व्यस्त होत्या. मग त्या शकटाखाली एक पाळणा होता, त्या यशोदेनं त्या श्रीकृष्णांना पाळण्यात झोपवलं होतं. आणि मग श्रीकृष्णांना अचानक जाग झाली, म्हणजे जाग आली. मग आता लहान मुलांना सवय असते ना, ते उठले की पाय झाडतात. मग तसं ते लहान पाय असे ते झाडायला लागले, मग तो शकट हालायला लागला. मग आता इतका मोठा ध्वनी झाला आणि तो कोसळला शकट.
जवळजवळ म्हणजे ती सगळी घटना यशोदेला समजली. म्हणजे ती चिंतित होऊन आली, तिने पाहिलं म्हणजे तो तुटलेला छकडा होता, तिथे आली ती आणि तिनं बाळकृष्णाला उचलून लगेच मांडीवर घेतलं आणि त्यांना दूध पाजायला लागली. म्हणजे काय की अशा पद्धतीने ही जी लीला आहे तर ती घडली. म्हणजे एक दिवशी यशोदा मैया आपल्या बाळाला मांडीवर घेऊन अंगणात बसली आणि अचानक काय झालं तर आपल्या बाळाने म्हणजे विश्वा इतकंच अगणित भार धारण केल्याचं तिच्या लक्षात आलं. म्हणजे ही लीला आहे भगवान यांची फार सुंदर. आणि मग आता ती आश्चर्यचकित झाली. मग श्रीकृष्णाला मांडीवर उचलून खाली ठेवावे लागले. इतक्यात काय झालं, त्याच वेळेला कंसाच्या आज्ञेनं तृणावर्त नावाचा एक असुर आला आणि वादळ वादळ येतं ना त्याला म्हणायचं, तो जो असुर आहे त्याला म्हणायचं तृणावर्त. तो तिथे आला आणि बाळकृष्णाला म्हणजे वादळाच्या म्हणजे वादळाचा जो म्हणजे तो प्रवाह असतो त्यातनं तो त्यांना नेणार होता. तर वादळ रूपी असुर म्हणजे काय करणार, तो वादळाच्या प्रवाहातनं त्यांना घेऊन जाणार होता. मग कंसाच्या आज्ञेनं आला आणि तो बाळकृष्णाला उचलून स्वतःसोबत घेऊन गेला. मग सगळ्या धुळीनं ते गोकुळ होतं ते भरून गेलं होतं. श्रीकृष्ण कुठे आहेत कोणाला समजतच नव्हतं. सगळे गोपी आहेत ते अत्यंत दुःखी झाल्या. त्या तृणावर्ताची अशी अवस्था झाली की त्या बाळाचा भारच त्याला सहन नाही झाला आणि त्यामुळं त्याला उंच नेताच आलं नाही आणि त्या बाळाला त्यांनी भूमीवर तो फेकता पण येईना त्याला. आणि मग बाळाला म्हणजे त्यानं दृढपणे पकडूनच ठेवलं असं. आणि तृणावर्ताने इतके प्रयत्न केले तर तो आपल्यापासून कृष्णरूपी जे बाळ होतं त्याला ना दूर ढकलू शकला ना खाली फेकू शकला. मग बाळकृष्णाने काय केलं, आपल्या आकाशातच त्याचा गळा दाबून टाकला आणि उंचावरून तो खाली पडला आणि तो त्वरित मरण पावला. मग श्रीकृष्णाने उचलून काय केलं, यशोदेच्या मांडीवर ठेवलं म्हणजे श्रीकृष्णांना उचलून गोपींनी. आणि मग असा असुर जो आहे तर त्याचा मृत्यू आणि आपले कृष्ण कसे सुरक्षित आहेत ही घटना बघूनच यशोदा मैया जी आहे ती आश्चर्यचकित झाली. म्हणजे हे पण काय झालं तेव्हा योगमाया शक्तीने काय केलं, तिला विस्मरण करून टाकलं या सगळ्या घटनांचं आणि त्यामुळं मग ती विसरून गेली सगळं, हे सगळं पाहिलेलं दृश्य होतं ते. म्हणजे अशी प्राणघातक संकटांमधून सुद्धा बाळ कसं काय आपलं सुरक्षित राहतंय. मग आपल्या बाळाचं नशीब फार मोठं म्हणजे मोठं दैवी नशीब घेऊन आलंय आपलं बाळ, असं एक सामान्य विचार करणारी ती मैया होती. आणि नंद महाराज जे आहेत तर म्हणजे ते त्यांच्या म्हणजे ते त्यांनी या वसुदेवांच्याकडून हे सगळं भविष्यवाणीचं चिंतन जे आहे तर ते ऐकलेलं होतं म्हणून ते काय करायला लागले, त्या वसुदेवांना श्रेष्ठ योगी मानायला लागले. आणि अशा पद्धतीने ही लीला घडली ह्या दोन असुरांच्या मृत्यूची. म्हणजे त्यांचा वध करून टाकला कृष्णाने. मग यशोदा मातेच्या एकदा मांडीवर असे श्रीकृष्ण झोपले होते बरं का. मग त्यांनी जांभई दिली आणि त्यावेळेला काय झालं, यशोदेला त्यांच्या मुखामध्ये सगळं ब्रह्मांड पण दिसलं. पण योगमाया शक्तीने काय केलं, पुन्हा तिची सगळी स्मृती आहे तर म्हणजे तिच्या माध्यमातून तिला सगळं विस्मरण करून टाकलं. मग अशी इतकी म्हणजे इतकी अद्भुत कृत्य भगवान यांनी केली आणि अशा सुंदर सुंदर लीला केली बरं का. भगवान यांनी अशा छान छान त्यांनी लीला केल्या. मग आता श्रीकृष्णांचं वय आता 3 महिने झाल्यावर यशोदेने काय केलं, गोपस्त्रियांना सगळ्यांना एकत्र केलं आणि एक उत्सव साजरा करायचं ठरवलं. मग त्यावेळेला त्यांनी काय केलं, सगळ्या ब्राह्मणांना वेदमंत्र उच्चारण करायला बोलवलं आणि अशा पद्धतीने त्यांनी दान केलं. आणि सगळ्यांना धनधान्य वस्त्र भोजन गायी दिलं. सगळ्या सगळ्या ब्राह्मणांना पुष्पमाळा घातल्या, त्यांचं पूजन केलं, वेदमंत्राचं असं उच्चारण केलं, पूजाविधी केले. आणि अशा पद्धतीने त्यांनी जो उत्सव केला त्याला काय म्हटलं जातं तर नंदोत्सव त्यांनी साजरा केला पुत्र प्राप्तीसाठी. मग हे कशा आता ह्याच्यातून आपण काय शिकायचं तर सुपात्र दान किंवा आपण सतोगुणी दान किंवा सात्विक दान म्हणजे काय आहे तर अशा पद्धतीचं दान जे आहे तर आपल्या गृहस्थाश्रमामध्ये आपण अशा पद्धतीचं दान करायचा प्रयत्न केला पाहिजे. मग एखाद्याचा वाढदिवस असतो हो की नाही, एखाद्याची अॅनिव्हर्सरी असते, अशा पद्धतीचं जेव्हा म्हणजे कार्यक्रम असतात, कुणाची 65 करतात, कुणाची 75 करतात हो की नाही, कुणाचं चंद्र दर्शन विधी असतो. मग हे सगळं भौतिक स्तरावरच आपलं आहे. पण मग ह्या वेळेला जर आपण जिथं भगवंतांचं मंदिर आहे किंवा जिथे भगवंतांचे भक्त वास करतात किंवा भगवत कार्यासाठी जर आपण काही प्रमाणात दान केलं तर निश्चितच काय होतं, ते कृष्ण भावनाभावी कार्य होतं. मग हे कसं मानलं गेलं, शास्त्रामध्ये सर्वश्रेष्ठ असं दान मानलं गेलं किंवा सात्विक दान जे म्हटलं जातं तर अशा पद्धतीचं हे दान मानलं गेलं. मग आता हे हे जे आहे तर हे सगळं म्हणजे हा जो छकडा होता जो तर या छकड्याच्या माध्यमातून ही जी तृणावर्ताची लीला घडली. मग यानंतर आता काय घडलं तर आपण पाहणार आहोत की विश्वरूप दर्शनाची जी लीला आहे तर ती देखील जी आहे तर ती कृष्णांनी यशोदा मैयाला म्हणजे जी आहे तर ती म्हणजे दाखवली होती.
म्हणजे काय की ते झोपले होते तेव्हा जांभईमध्ये पण तिला दिसलं होतं. त्याचबरोबर पुढे जाऊन ज्या वेळेला ज्या वेळेला हा जो पुत्र आहे यशोदा मैयाचा, तर त्यांनी काय केलं, तर त्यांनी जेव्हा मृदा ग्रहण करायला सुरुवात केली, तर त्यावेळेला सगळ्यांनी तक्रार केली, सगळ्या गोपबालकांनी, की हा मृदा ग्रहण करतोय. तेव्हा यशोदा मैयांनी काय सांगितलं, तर त्याचं मुख खोलून बघितलं, तर त्यावेळेला सुद्धा त्यांना काय झालं, सगळ्या ब्रह्मांडासहित विश्वरूपाचं दर्शन झालं. म्हणजे काय की अशा पद्धतीने सुंदर सुंदर ज्या लीला आहेत त्या श्रीकृष्णाने त्याचं प्रदर्शन करायला सुरुवात केली. मग त्यानंतर बालवयातली अजून कुठली सुंदर लीला आहे, तर उखळबंधन लीला. तर आता आपल्याला सगळ्यांना ती माहिती आहे उखळबंधन लीला. तर ती काय आहे, तर उखळाला म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना उखळाला बांधून ठेवले यशोदा मैयांनी. का तर म्हणजे त्यांनी काय केलं होतं, तर यशोदा मैया दही घुसळत असताना ते गेले होते जे आहेत यशोदा मैयाकडे स्तनपानाच्या इच्छेने. आणि मग त्यांनी तिला जवळ घेतलं. आणि मग त्यांनी यशोदा मैयांनी जवळ घेतल्यानंतर काय केलं कृष्णाने, ते जे दही आहे तर त्यांचं मंथन थांबवायला सांगितलं प्रेमाने. ते छोटे होते ना, बाळ होते. आणि मग काय झालं, ज्या वेळेला यशोदामाई यांनी त्यांना स्तनपान करायला सुरुवात केली, तेव्हा चुलीवर ठेवलेलं दूध उतू गेलं. आणि मग श्रीकृष्णांना मांडीवरून म्हणजे तिने खाली ठेवलं पटकन आणि चुलीकडे गेली. आणि मग मातेचं स्तनपान जे आहे तर ते करून ते तृप्त झाले नव्हते, म्हणून त्यांना खूप क्रोध आला. आणि दातोट खाऊन त्यांनी काय केलं, त्या दगडाने दह्याचा माठ फोडून टाकला आणि एकांतात जाऊन ते घुसळून ठेवलेले लोणी खायला लागले. आणि मग तोपर्यंत तिकडे ती आली यशोदा मैया, तिने पाहिलं श्रीकृष्ण तिथे नाहीत. आणि दृश्य काय होतं, तर तिकडं श्रीकृष्ण पालथ्या उकळावर बसून शिंक्यावर ठेवलेलं दही आणि लोणी हवे तसे माकडांना देत होते. आणि आपण चोरी केली म्हणून शिक्षा देईल म्हणून भीतीने कावऱ्याबावरी दृष्टीने ते पाहत होते. अशी सुंदर लीला घडली. मग आता हे सगळं बघून यशोदामाईंनी काय केलं, हातात काठी घेतली आणि उकळावरून जे उडी मारून उतरले म्हणजे जे भगवान, तर त्यांनी काय मातेच्या भयाने ते पळायला लागले. मग आपण चित्र पाहिलं बघा, काठी घेऊन यशोदा मैया पाठी पळत असते आणि कृष्ण पुढे असतात. आणि मग तिने काय केलं, त्यांना दोरीने बांधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय की इतकी दमली ती, म्हणजे तिच्या भगवंतांच्या पाठी धावून. मग शेवटी कृष्णांनी काय केलं, तर कृष्णांनी तिच्यावर कृपा केली, तिची गती मंदावली, ती अत्यंत थकली. आणि मग कृष्णांनी काय केलं, तर स्वतःला तिच्या म्हणजे काय केलं, स्वतःला तिच्या म्हणजे तिच्या स्वाधीन केलं. आणि मग कृष्णांना पकडल्यानंतर ते भयभीत झाले. आपण अपराधी असले तर त्यांनी मान्य केलं आणि तिच्याकडे पाहत रडत रडत ते डोळे चोळायला लागले. आणि त्यांचं जे काजळ आहे ते अश्रून म्हणजे अश्रूंबरोबर ते व्हायला लागलं. आणि त्यामुळे त्यांचं काजळानं सगळं मुख आहे ते माखलं गेलं, इतके सुंदर श्रीकृष्ण आहेत. आणि यशोदा मैया ज्या आहेत तर त्या आपल्या या पुत्राला रागवायला लागल्या. म्हणजे अशा पद्धतीची सुंदर लीला ती घडली. आणि मग त्याला बांधून ठेवण्याचा विचार केला. आणि बांधून ठेवल्यावर हा खोड्या नाही करणार, आता उखळाला बांधून ठेवलं की, अशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला. मग बांधायला लागल्यावर तो दोर आहे तो दोन दोन अंघुळ उणेच पडायला लागला. मग आणखी एक दोर आणला, अशा पद्धतीनं आणखी दोन दोर आणले, घरातले सगळे दोर संपले. मग अशा पद्धतीने ही लीला घडली. मग इतके परिश्रम केल्यानंतर ती अत्यंत दमली. मग त्यांनी काय केलं, स्वतःला बांधून घेतलं मैयेकडून. मग याच्यातून आपण काय शिकायचं, की भगवान यांनी म्हणजे यांची आपण अशी सेवा केली पाहिजे की भगवान यांचे भक्त म्हणून भगवान आपल्याकडे नाही आले पाहिजेत. म्हणजे आपण नाही सांगायचं की मी भगवान श्रीकृष्णांचा भक्त आहे, तर भगवान जे आहेत त्यांनी स्वतःला आपल्या भक्ताच्या प्रेमबंधनात म्हणजे प्रेमाच्या बंधनात, जसं यशोदा मैयाच्या प्रेमाच्या बंधनात स्वतःला बांधून घेतलं, तिचं पुत्रत्व स्वीकारलं, असे भगवान आपल्या भक्तांच्या प्रेमाच्या बंधनात म्हणजे प्रेमपाशात बांधले जातात त्यांची सेवा पाहून. अशी सेवा आम्हाला करता येऊ दे, अशी प्रार्थना आपण भगवत चरणी करायची आजच्या या पवित्र दिनी. म्हणजे की भगवान जे आहेत तर ते इतके भक्तवत्सल आहेत की अर्जुनाच्या सारथ्य म्हणजे म्हणजे जे आहेत तर ते त्यांनी स्वीकारलं. म्हणजे जसं भक्तांना भगवान यांची सेवा करायला आवडते, तसं भगवान जे आहेत तर ते भयंकर संधी शोधत असतात की कशी मला माझ्या भक्ताची सेवा करता येईल, कारण त्यांना पण प्रेमाचं आदान प्रदान करायचं असतं. आणि याला म्हणायचं भक्तवत्सल गुणधर्म भगवान यांचा. आणि म्हणून त्यांनी काय केलं, अर्जुनाचं सारथ्य स्वीकारलं. आता मैदानामध्ये काय होतं की सारथी जो आहे तर त्याला दिशा कुठली सांगायला इतका कोलाहल असतो, तर क्षत्रिय काय करतो, लढणारा लाथ मारतो आणि दिशा दाखवतो. म्हणजे लत्ता प्रहार करायचा, डावीकडे जायचं तर डाव्या खांद्यावर लत्ता प्रहार करायचा अर्जुन श्रीकृष्णांच्या, उजवीकडे जायचं तर उजव्या खांद्यावर, म्हणजे अशा पद्धतीचं
जे असतं तर ते क्षत्रियाला आचरण करावं लागतं. म्हणजे काय, की अशा पद्धतीनं सारथ्य म्हणजे सारथ्य स्वीकारणारे जे भगवान आहे ते आपल्या भक्तांच्या प्रेमपाशात असे बांधले जातात. मग त्यासाठी काय पाहिजे, आपली जी आहे तर ती शरणागती आणि आपली भक्तिमय प्रेममय सेवा या शरणागत भावाने केलेली. मग हेच भगवान हे नाव आहे आपलं, भाव आणि प्रेम आहे. मग असे प्रयत्न जेव्हा आपण करू तेव्हा निश्चितच काय होईल, भगवत कृपा आपल्याला प्राप्त होईल. मग आता ह्या आपण लीला उखळबंधनाच्या लीलापर्यंत आलो. मग इथे आता आहेत तर हे जे वृक्ष आहेत तर ह्यांचा त्यांनी उद्धार केला. तर हे नलकुबेर म्हणून पुत्र होते दोन्ही कुबेराचे. आणि नारद मुनींचा त्यांना शाप मिळाला होता. दोघे मध्यधुंद अवस्थेत होते आणि त्यांची स्थिती समजून त्यांनी काय केलं, त्यांना यमलार्जुन वृक्ष बनवून तुम्ही इकडे यांच्या यांच्या अंगणामध्ये तुम्ही म्हणजे यशोदामय्या नंदबाबा राहत असलेल्या घराच्या अंगणामध्ये तुम्ही तिथे उपस्थित राहाल अशा पद्धतीचा त्यांना म्हणजे शाप दिला होता. पण खरं तर हे जे साधू पुरुष असतात म्हणजे हे भक्त असतात नारद मुनीसारखे, हे खरं तर काय करत असतात, हा जो झालेला असतो भगवत चरणी अपराध, तर त्याचा उद्धार कसा या भक्ताचा करता येईल यासाठी ते झटत असतात. त्यांनी दिलेला शाप म्हणजे खरं तर उद्धार होता. म्हणजे नेहमी एक वैष्णव असतो तो काय करत असतो, असा विशेष शाप जेव्हा देतो ना तेव्हा तो विशेष कृपा करत असतो. म्हणजे मध्यांध झालेले आणि विवस्त्र झालेले देवपुत्र पाहून, म्हणजे एक प्रकारचा अपराध आहे ना अशा ठिकाणी केलेला, म्हणजे अशा सरोवरामध्ये जाऊन केलेला. म्हणजे जिथे मंदाकिनी नदी आहे आणि जिथे म्हणजे अशा सुंदर ठिकाणी म्हणजे गंगा नदीमध्ये लोक खरं तर आपल्या पापाचं प्रक्षालन करायला जातात. मग इथे जाऊन कोणी कामवासना चेतवण्यासाठी किंवा कामवासनेमध्ये राहून मध्यधुंद अवस्थेत राहण्यासाठी नाही जात. आणि हीच मोठी काय होती, तर हीच मोठी दुर्दैवाची गोष्ट होती. म्हणजे अशा पद्धतीचा जो अपराध आहे त्या कुबेर पुत्रांकडनं घडला होता. आणि ह्यासाठी त्यांना आता योग्य मार्गावर आणण्यासाठी नारद मुनींनी काय केलं होतं, त्यांना एक प्रकारचा विशेष शाप दिला की ज्यामुळे काय होणार होता, तर त्यांचा उद्धार होणार होता. आणि मग काय झालं, ते जे उखळ होतं त्याच्या सहित भगवान यांना बांधलं होतं यशोदामाईने, त्याच्या सहित त्यांनी काय केलं, त्या वृक्षाच्या पासून ते रांगत गेले. आणि त्यामुळे काय झालं, तर त्यांची मुक्तता झाली. आणि यमलार्जुनाचा म्हणजे जे वृक्ष आहेत तर त्यांच्यामुळं या जे नलकुबेर आहेत तर यांचा उद्धार झाला. अशा पद्धतीने भगवान यांनी यमलार्जुन जी आहे तर ती लीला केली. म्हणजे या बाललीला सगळ्या आपण अभ्यासला. मग आता त्यानंतर पुढे काय आहे, तर अघासुराचा जो आहे तर तो भगवान यांनी संहार केला. म्हणजे जो अघासुर नावाचा जो होता असुर होता, तो पुतनेचा आणि बकासुराचा भाऊ होता. मग यानं विशाल अजगराचं रूप घेतलं आणि त्याची 8 मैल इतकी अशी म्हणजे इतकी म्हणजे त्याची उंची अशी इतकी होती, म्हणजे लांबी 8 मैल आणि उंची पर्वतासारखी, आणि वाचलेलं त्याचं मुख होतं. मग अगासुर वनामध्ये पडून राहिला. मग गोपबालकांना वाटलं हे रूप वृंदावनातील एक रमणीय स्थळ आहे, त्यांनी प्रवेश केला त्याच्या मुखामध्ये. मग कृष्णांनाही कळालं आणि मग त्यांनी मुखामधून प्रवेश करायला थांबवलं गोपबालकांना. कृष्ण बाहेरच होते. मग कृष्णांनी आपल्या मुखामध्ये प्रवेश करायला म्हणजे केला की आपण मुख बंद करायचं आणि मारून टाकायचं असं ठरवलं. आणि तो वाट पाहत होता. मग त्यानं तोंड उघडच ठेवलं होतं. मग आता कृष्ण गोपबालकांचं रक्षण कसं करता येईल विचार करत होते. आणि मग श्रीकृष्णांनी ही लीला वयाच्या 5व्या वर्षी केली पहा. मग त्यांनी काय केलं, आगासुराच्या मुखात प्रवेश केला आणि स्वतःला एवढं विस्तारित केलं की आगासुराचा श्वास गुदमरून गेला आणि तो मरण पावला पहा. आणि अशा पद्धतीने त्यांनी जी आहे तर ती अगासुराची लीला केली. मग त्यांना सायुज्य मुक्ती मिळाली पहा. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी अगासुराच्या मुखामध्ये प्रवेश केला ना कृष्णाने, म्हणून त्याला सायुज्य मुक्ती मिळाली, अशी ती लीला केली. मग आता हे 5व्या वर्षी त्यांनी ही लीला केली. मग आता 6व्या वर्षी ते काय केलं, त्यांनी पौगंडावस्थेत म्हणजे पौगंड वयात प्रवेश केला. आणि तिथल्या मग निवाशांना सगळ्यांना समजलं हे सगळं वृत्त जे आहे ते समजलं अगासुराच्या वधाचं. मग यानंतर पुढे काय झालं, तर ब्रह्म विमोहन लीला घडली. आता जे ब्रह्माजी आहेत तर त्यांनी पाहिलं की गोपबालकांचं वासरांचं अपहरण करण्याचं म्हणजे त्यांनी प्रयत्न केला. मग गोपबालक 5 वर्षाची होती आणि आता ती 6 वर्षाची झाली. आणि मग हा सगळा प्रसंग घडला. म्हणजे काय, की हे सगळे गोपबालक आणि कृष्ण जे आहेत तर हे सगळे जे आहेत तर ते या गायींना चारायला तिथे आलेले होते, एकत्र बसून भोजन करत होते. मग आता कृष्ण त्या बालकांना प्रोत्साहित करायला म्हणाले की तुम्ही इथंच बसून भोजन करा, म्हणजे तुमची वासरं जी आहेत ती एक अचानक दिसायची बंद झाली. ब्रह्माजींनी लीला केली
की आता या वासरांचं मी अपहरण करतो असं ठरवलं. हा नक्की एवढा छोटासा दिसणारा आणि गोचारण करणारा नक्की भगवान पुरुषोत्तमच आहेत का, असं त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला. म्हणजे देवतांना सुद्धा कधी कधी भगवान यांच्या लीला आहेत ते समजू येत नाहीत, पहा त्याचं हे उदाहरण. आणि मग ती वासरं जी आहेत त्यांना घेऊन गेले ब्रह्माजी. आणि मग श्रीकृष्ण वासरांच्या शोधार्थ निघून गेले. मग आता श्रीकृष्णांच्या सामर्थ्याची परीक्षा घ्यायला ब्रह्मदेवानी काय केलं होतं, सर्व वासरांचं अपहरण केलं. मग गोपमित्र त्यांना शोधायला गेले पुन्हा. हम्म तर गोपमित्रांचं पण अपहरण केलं आणि सगळ्यांना एकांत स्थळी नेऊन ठेवलं. मग आता श्रीकृष्णांना गोप बालक वासर कुठे आहेत ते आढळलीच नाहीत. आता हे ब्रह्मदेवांचं कार्य माहिती होतं त्यांना. मग आता त्यांनी काय केलं, गोपमातांना संतुष्ट करण्यासाठी स्वतःलाच विस्तारित केलं. सगळी वासर पण बनले कृष्ण आणि सगळे गोप बालक पण बनले कृष्ण. आणि अशा पद्धतीने अद्भुत लीला गेली. सगळ्या माता आणि सगळ्या पुत्र आणि सगळ्या गायी या म्हणजे कोण होते, म्हणजे या सगळ्या मातांना सगळ्या गायींना त्यांनी पुत्र म्हणून आनंद दिला. म्हणजे गोमातेचे पुत्र म्हणजे वासरू म्हणून आनंद दिला आणि सगळ्या गोपींचे पुत्र म्हणून त्यांनी कृष्णांनी स्वतःला विस्तारित केला आणि आनंद दिला. मग 1 वर्ष झाल्यावर बलदेवांना समजलं की हे सगळे वासरं आणि सवंगडी म्हणजे कृष्णांचे विस्तार आहेत. मग अशा पद्धतीने लीला घडली. मग 1 वर्ष झाल्यावर ब्रह्मदेव परतले. त्यांनी पाहिलं की श्रीकृष्ण आपल्या सगळ्या मित्रांचं म्हणजे इकडे गायी म्हणजे चरतायत आणि खेळतायत. मग हे सगळं पाहून त्यांना लक्षात आलं. मग श्रीकृष्णांनी म्हणजे सगळ्या गोपमित्रांची आणि वासरांची चतुर्भुज नारायण रूप त्यांना दाखवली आणि मग ब्रह्मदेवांनी क्षमा मागितली आणि अशा पद्धतीने त्यांची स्तुती केली त्यांनी. आणि मग ब्रह्मदेवांनी भगवंतांची स्तुती करून त्यांची क्षमा मागून ते आपल्या लोकांमध्ये परतले. मग आता ही जी ब्रह्मविमोहन लीला आहे, मग ह्या इथपर्यंतच्या सगळ्या बाललीला आहेत भगवान यांच्या. मग आता ते मथुरेत गेल्यानंतर कुठल्या लीला घडल्या त्यांची मी आता 5 वाजले तर फक्त नावं सांगते, सगळ्यांना कथा बऱ्यापैकी माहिती आहे. तर थोडस आपण फक्त थोडक्यात थोडक्यात समजून घेऊया कशा कशा लीला घडल्या, त्यांचा क्रम आणि थोडा थोडा उल्लेख करते. म्हणजे असं अगदीच असं नाही की आपण त्या लीलेपर्यंत पोहोचलो नाही, तर आपण ती लीला अगदी थोडक्यात 2-2 ओळीत समजून घेऊया आणि पुढे जात राहूया. आणि अशा पद्धतीने पूर्ण कृष्ण लीला आपण अभ्यासाचा एक प्रयत्न करूया. 15-20 मिनिटं आपण थोडीशी जास्त घेऊया. तर ब्रह्मविमोहन लीला घडल्यानंतर पुढे जे होतं म्हणजे पुढची जी जो होता तो सर्प डोहामध्ये काळ्या वर्णाचा तो सर्प होता महाकाय आणि यमुना नदीच्या डोहामध्ये तो वास करायला आला. मग तीव्र विषामुळे काय झालं, सगळं परिसर प्रदूषित झाला आणि उच्छ्वासातून विषारी वायू बाहेर पडायला लागले त्याच्यात. आणि पक्षी सुद्धा त्या डोहाजवळून उडत असताना मरण पावायला लागले. मग त्यावेळेला श्रीकृष्णांनी काय केलं, यमुना नदीच्या काठावर जो कदंब वृक्ष होता त्याच्यावर चढले आणि तिथून त्यांनी त्या विषारी पाण्याच्या डोहात एखाद्या मल्ल कसा आपला दंड थोपटतो तशी उडी घेतली. आणि त्यांनी काय केलं, तर त्या कालिया जो आहे तर त्याच्या म्हणजे तिथे जेव्हा उडी घेतली तेव्हा म्हणजे इतकं दूर पाणी फेकलं गेलं की म्हणजे इतकं सामर्थ्य होतं, भगवान यांनी उडी घेतली तिथे. आणि त्यामुळं तो जो कालिया होता तो अजून चवताळून उठला. आणि मग त्यांनी काय केलं, कालियाला आपल्या लत्ता प्रहार केले आणि त्यांनी इतकं हैराण केलं की तो विष जे आहे आणि रक्त जे आहे तो ओकायला लागला. आणि जेव्हा त्यांनी इतकं हैराण केलं तेव्हा त्यांनी काय केलं, त्याच्या म्हणजे पाऊण प्रहर त्यांनी काय केलं, श्रीकृष्ण एखाद्या सामान्य बालकाप्रमाणे राहिलं आणि त्यांनी त्या कालियाने त्यांना विळखी घात नंतर. त्या विळख्यामध्ये ते असेच राहिले आणि मग नंतर त्यांनी येऊन काय केलं, तर त्याला जेव्हा त्यांना भयंकर खवळून फणा उभारला तेव्हा त्यांनी काय केलं, लत्ता प्रहार केले असे आणि त्याच्या मुखातून सगळीकडून रक्त ओकायला लागला तो त्यांच्या लत्ता प्रहारामुळे. आणि मग ते चपळाईनं त्या फण्यांना पकडून वर चढले आणि त्यांनी काय केलं, त्याच्यावर नृत्य केलं आणि अगदी म्हणजे नटराजासारखं नृत्य केलं चपळाईने. अशा पद्धतीने इतका हैराण झाला की त्या नागपत्नींनी क्षमा मागितली कालियाची. म्हणजे कालियाच्या ज्या नागपत्नी होत्या त्या सगळ्यांनी कृष्णांची क्षमा मागितली या सगळ्यांनी मिळून कालियासाठी. आणि त्यांनी प्रार्थना केली की आम्ही सगळे तुमचे सुपुत्र आहोत तर आम्हाला क्षमा करा आणि तुम्ही सांगाल त्याप्रमाणे तुमच्या आज्ञेचं आम्ही पालन करू, अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. आता ह्या स्लाइड्स मध्ये कृष्ण जन्माची काही म्हणजे महत्वाची काही तत्व आहेत तर ती आपण थोडीशी म्हणजे इथे सगळी कव्हर झाली तरी पण आपण थोडक्यात ती स्लाइड पण अभ्यासणार आहोत. थोडस आपण ह्या लीला पटापट समजून घेऊ आणि मग त्या स्लाइड वर जाऊ. आता दावानल होता म्हणजे तिथं फार मोठं म्हणजे काय झालं, दावानल जो आहे तर त्याचं म्हणजे कसं पद्धतीनं म्हणजे तिथं प्रकटीकरण झालं,
तर ते आपण पुढच्या लिलेमध्ये समजून घेणार आहोत. म्हणजे ज्या वेळेला कालियानं हे सगळा आश्रय घेतला तर त्यावेळेला कालिया जो आहे तर त्याची लीला जेव्हा घडली, मग त्यानंतर काय झालं की कालिया जो आहे तो नागालय नावाच्या समुद्री बेटावर सर्पांना खाण्याची इच्छेनं, म्हणजे गरुड तिथे नेहमी असतात, मग त्या बेटावर येऊन तो सर्पांना ठार करायचा. मग काहींना भक्षण करायचं, काहींना निष्कारण मारायचा. आणि म्हणून आता अशा सरपटणाऱ्या प्राण्यांचा समाज त्रस्त झाला, म्हणून काय केलं, त्यांचं नेतृत्व वासुकीनं ब्रह्मदेवांकडे देऊन तक्रार मांडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून ब्रह्मदेवाने एक योजना बनवली. काय केलं, सर्प समाजाला दर अष्टमीला गरुडाकरता एक सर्प अर्पण करावा असं सांगितलं. आणि अशा पद्धतीनं जे गरुड आहेत तर त्यांना संतुष्ट करण्यासाठी सर्प देण्यात यायचा. मग कालांतराने कालियाने याच योजनेचा फायदा घेतला आणि त्याचं तीव्र विष होतं आणि त्याने ते गरुडालाच द्यायचा प्रयत्न केला. मग त्यावेळेला भगवान विष्णूंचं जे वाहन होतं गरुड, त्याच्या लक्षात आलं कालिया जो आहे त्याचं कपट, आणि मग तो त्याला मारण्यासाठी तिथे उतरला. आणि मग विषारी दातांनी गरुडाचा सामना करायला, पराभूत करण्यासाठी, म्हणजे त्यानं गरुडाचा सामना करून खूप पराकाष्ठा केली. मग अशा पद्धतीनं ही लीला घडली. मग त्यावेळेला काय केलं तर सोनेरी पंखांनी कालियाच्या शरीरावर गरुडाने झडप घातली आणि मग तो कालिया जो आहे तो घाबरून त्या यमुनेच्या डोहाकडे पळाला होता. मग तिथं गरुड येत नसत आणि म्हणून तो पळाला होता. मग या यमुनेचा आश्रय घेण्याचं कारण जेव्हा कळलं तेव्हा त्याला जे आहे भगवान जे आहे तर त्यांनी काय केलं तर त्याला आज्ञा केली की आता म्हणजे कोणाची आज्ञेला शापाला तू आता म्हणजे काय जे आहे की बाध्य नाही होणार, म्हणजे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने त्याला आज्ञा जी आहे तर ती केली आणि त्याला यमुनेच्या डोहातून म्हणजे जेव्हा भगवान बाहेर आले तेव्हा म्हणजे त्यांनी आपल्या सगळ्या बांधवांना अत्यंत सुंदर असं दर्शन दिलं. मग अशा पद्धतीने त्यांनी कालियाचा उद्धार केला. मग आता पुढे काय घडली लीला तर दावानल लीला, म्हणजे गाई वस्त्रांसहित सगळी रात्री अशी झोपले होते आणि वृंदावनवासी खूप थकले होते आणि उन्हाकाठी विश्रांती घेत होते. मग रात्री गाढ निद्रेत असताना अचानक वणवा पेटला. इतकं भयंकर रूप होतं की ब्रजवासी सगळे जळून भस्मसात म्हणजे त्यांना करून टाकेल असं. मग वृंदावनवासी जनांनी काय केलं, वणव्याचा ताप त्यांना सहन होईना. मग भगवान जे होते त्यांनी तात्काळ काय केलं तर लीला केली पहा. मग त्यांनी काय केलं तर ही जी लीला केली म्हणजे काय केलं तर हा म्हणजे हा हा जो दावानल आहे तर म्हणजे हा दावाग्नी आहे, म्हणजे ही लागलेली आग आहे तर ते सगळं सगळं त्यांनी तात्काळ तो दावाग्नी पिऊन टाकला आणि सर्वांचं रक्षण केलं. मग आताच्या काळात कोण म्हणालं की आम्ही भगवान श्रीकृष्णांचा अवतार, तर आपण त्यांना म्हणू शकतो ना तुम्ही आग पिऊन दाखवा, कोणाला जमेल का? बिलकुल नाही, हो की नाही. मग अशा पद्धतीने भगवानांनी लीला केल्या. मग प्रलंबासुराचा त्यांनी वध केला. म्हणजे प्रलंबासुर जो होता तो असाच एक राक्षस होता आणि तो जो होता त्यांनी भगवान यांच्या मित्रांच्या मेळ्यात प्रवेश केला आणि मग त्यांच्यामध्ये स्पर्धा झाली आणि तिथे खेळायला लागले सगळे. आणि मग प्रलंबासुराने खेळाचं अनुकरण करून बलरामांना पाठीवर घेतलं आणि मग काय झालं की बलरामजी इतके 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 जड झाले की त्याच्या भारामुळं तो थकला. आणि मग त्यांनी काय केलं, बलरामांना लक्षात आलं की हा असुर आहे आणि बलरामांनी काय केलं त्या असुराच्या डोक्यावर मुष्टी प्रहार केला आणि वज्रासारख्या तडाख्याने त्या असुराचं डोकं ठेचल्यासारखं झालं आणि तो गुंतवून पडला. मग अशा पद्धतीने बलरामांनी काय केलं, या महाकाय असुराचा वध केला म्हणजे कृष्णांच्या उपस्थितीमध्ये. मग आता ह्या सगळ्या अनेक लीला घडल्या म्हणजे भगवान यांच्या. मग ब्राह्मण पत्नींच्या बाबतीत लीला घडली, म्हणजे ब्राह्मण पत्नी जे आहेत तर त्यांच्याकडे श्रीकृष्ण आणि बलराम आणि हे सगळे गेले आणि गोपालक आणि आम्हाला भूक लागली म्हणजे सांगितलं त्यांनी. पण आधी ब्राह्मणांचा यज्ञ सुरू होता तिथे गेले होते ते, तर त्यांनी त्यांना नाकारलं अन्न द्यायला. पण म्हणजे जे ब्राह्मण पत्नी होते त्यांना लक्षात आलं कृष्णांची तृप्तीसाठी त्यांनी मग काय केलं तर त्यांनी जे आहे ते अन्न आणि सगळं दिलं आणि त्यामुळे काय झालं की श्रीकृष्णांची कृपा झाली त्यांच्यावर आणि ब्राह्मण पतींच्या विषयी त्यांनी क्षमा मागितली त्यांच्या पापकृत्याविषयी आणि श्रीकृष्णांना साष्टांग नमस्कार केला. अशा पद्धतीने ब्राह्मण पत्नींनी आपल्या शुद्ध भक्ती सेवेनं श्रीकृष्णांची कृपा जे आहे संपादन केली. मग गोवर्धन पूजेची लीला घडली. गोवर्धन लीला भगवान श्रीकृष्णांनी काय सांगितलं की इंद्राची पूजा करू नका तुम्ही सर्व गोवर्धनवासियांना. भगवान जे आहे तर साक्षात गोवर्धन रूपात आहेत त्यांची पूजा करा. आणि अशा पद्धतीने
गोवर्धन लीला जी घडली तेव्हा इंद्राने काय केलं, 8 दिवस अत्यंत म्हणजे वर्षा केली, वृष्टी केली. मग त्यावेळेला भगवान यांनी काय केलं, आपल्या म्हणजे जी तिरंगळी आहे तर त्याच्यावरती त्यांनी जे आहे तो गोवर्धन पर्वत जो आहे तर तो पूर्णतः तोलून धरला. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी आपल्या व्रजवासींचं रक्षण केलं. मग गोवर्धन पूजा जी आहे तर म्हणजे म्हणजे ह्याच्यासाठी म्हणजे विरोध केला इंद्राने, म्हणजे माझी पूजा न करता गोवर्धनची का पूजा करतायत, तर या संदर्भात इंद्राचं गर्वहरण एक प्रकारे ती लीलाच होती भगवान यांची. हम्म. आणि त्याद्वारे त्यांनी गोवर्धन पूजेच्या माध्यमातून आपल्या समोर म्हणजे जे आहे तर तो एक आदर्श प्रस्थापित केला. म्हणजे ज्या पद्धतीने श्री विग्रहांची मंदिरातून पूजा होते त्याच पद्धतीने गोवर्धन शिला म्हणजे काय, भगवान यांचं साक्षात रूप आहे, भगवान आहेत ते. आणि त्यामुळे त्यांची आपण पूजा करू शकतो. म्हणजे इतकं कल्याणप्रद म्हणजे गोवर्धन पूजेचं म्हणजे इतकं कल्याणकारी असं म्हणजे गोवर्धन पूजेचा लाभ आहे. म्हणजे गोवर्धन प्रत्यक्ष म्हणजे काय आहे तर भोगभक्षण करणारा भगवान श्रीकृष्णांचा विग्रह आहे आणि भगवान यांचंच स्वयंरूप आहे. आणि म्हणून असे जे गोवर्धन गिरी आहे तर त्यांना आपण काय करूया, सादर प्रणाम करूया. ब्रजवासींच्या बाबतीत भगवान यांनी जी लीला केली तर तीच लीला भगवान हे नेहमी असंख्य म्हणजे नित्य लीला तिथे करत असतात पहा, अजूनही ते घडत म्हणजे तिथे घडत असतात. भगवान यांनी काय केलं, रासारंभ केला. रासारंभ शरद म्हणजे जो आहे तो शरद पौर्णिमेला भगवान यांनी रात्री त्या केला. आणि मग त्यानंतर काय केलं तर शरद पौर्णिमेच्या रात्री भगवान यांनी गोपींबरोबरच रास नृत्य केलं. आणि मग ज्या पौर्णिमेकरता एक वर्षभर वाट पाहायला लागली होती त्या म्हणजे पौर्णिमेच्या रात्री भगवान यांनी एखाद्या रंगभूमीवरचा नर्तकी बरोबर जसं नृत्य करतो तसं त्यांनी काय केलं, समूह नृत्य असं रास नृत्य केलं. मग असंख्य लीला आहेत भगवानांच्या. मग पुन्हा ते मथुरा नगरीमध्ये गेले, अक्रूर त्यांना न्यायला आले. मग त्यांनी काय केलं, विद्याधर मोक्ष शंखचूड यांचं म्हणजे जे आहे विद्याधराला मोक्ष दिला. शंखचूड जो आहे तर त्याचा वध केला त्यांनी. मग त्यानंतर त्यांनी अक्रूराबरोबर परतीचा प्रवास करून ते मथुरेमध्ये पोहोचले. मग त्यांनी जे आहे तर ते कुब्जाचा उद्धार केला त्यांनी. मग त्यानंतर यज्ञस्थळावर म्हणजे जिथं यज्ञभूमी होती आता तिथं तो मल्ल युद्धासाठी मुष्टियुद्धासाठी कंसानं पाचारण केलं होतं ना, त्यासाठी अक्रूरांना पाठवलं होतं. मग तिथे त्यांनी काय केलं तर तिथे जे चाणूर जे म्हणजे जे तिथले जे मल्ल आहेत म्हणजे चाणूर आणि इतर जे आहेत तर त्यांचा म्हणजे त्यांच्याशी त्यांनी मल्लयुद्ध केलं. मग अशा पद्धतीने भगवानांनी वेगवेगळ्या लीला केल्या. आणि मग जेव्हा म्हणजे ह्या सगळ्यांच्याशी म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे मल्लांच्या बाबतीत युद्ध करत असताना किंवा मल्लयुद्ध करत असताना त्यांच्या ज्या म्हणजे वेगवेगळ्या लीला आहेत त्याचं खूप सुंदर वर्णन आहे. तर त्यातली एक लीला आपण अभ्यासतो आहोत की म्हणजे तिकडे जात असताना पण कुस्तीच्या आखाड्याकडे जात असताना पण जिथे मल्ल भेटणार होते कुवलया पीडित नावाचा हत्ती होता. मग त्याला प्रवेशद्वाराशीच ठेवलेलं होतं. कुस्त्यांची मौज पाहण्याकरता जे आले होते त्यांच्या म्हणजे त्यांचं जे प्रवेशद्वार होतं तिथे. मग तो जो हत्ती होता तो तिथे उभा होता. मग त्यावेळेला काय केलं तर कृष्णांचा त्या मावताने अपमान केला. म्हणजे तर मग त्यावेळेला कृष्णांनी काय केलं तर आपल्याला म्हणजे अपमानित झालं म्हणजे जेव्हा तो अपमानित झाला तो माहूत म्हणजे कृष्णांना त्यांनी असं आत येऊन न देण्याचा अशा पद्धतीची भूमिका मांडली. मग तेव्हा कृष्णांनी त्याला काय केलं, अपमानित शब्दांनी त्याचा म्हणजे असा उल्लेख केला संबोधन करीत. म्हटलं माझा मार्ग अडवशील तर मी तुला या तुझ्या हत्तीसह यमसदनाला पाठवीन असं ते म्हणाले. मग श्रीकृष्णांकडून अपमानित झाल्यामुळे काय केलं त्या तो माऊत होता तो अत्यंत रागावला आणि त्यांनी श्रीकृष्णावर हल्ला करण्यासाठी हत्तीला आज्ञा केली. आणि मग तो जो हत्ती होता तो म्हणजे त्याला त्यांनी काय केलं तो त्याच्यावर सोडला. मग तो जेव्हा हत्ती वेडापिसावून श्रीकृष्णावर धावून गेला तेव्हा त्यांनी काय केलं, सोंड पकडून त्याला खाली पडलं. आणि काय केलं श्रीकृष्णाने त्याच्यावर उडी घेतली आणि हत्तीचा एक दात उपटून टाकला. आणि त्यांनी काय केलं म्हणजे त्या एका एका दाताला उपटूनच त्यांनी त्या माहुताला मार देऊन तर ठार केलंच पण त्या हत्तीला सुद्धा त्यांनी काय केलं ठार करून टाकलं. अशा पद्धतीनं म्हणजे ही लीला घडली. म्हणजे बलरामाने काय केलं दुसऱ्या हत्तीचा दात उपटला आणि मग ते पुढे गेले. मग पुढे जेव्हा गेले ते तर त्यावेळेला मग आता तिथे चाणूर होता. तो म्हणाला तुमच्यासारखी बालक आहेत आणि मग तुम्ही आमच्याशी कसं काय लढणार आणि तुझा भाऊ पण दिसतो इथे.
मग आता हजारो हत्तींशी सामर्थ्य देण्यास लढत असलेलं म्हणजे कुवलया पिढीतलं तू आधीच ठार केलंस, असं तो त्याला म्हणाला. आणि तुला तर माझ्याशी युद्ध खेळायचंय का, असं तो त्यांना म्हणजे चिडवल्यासारखं असं म्हणाला. मग मल्लयुद्धीत अत्यंत कुशल होते हे. मग त्यांनी काय केलं, तर त्यांच्याशी म्हणजे मुष्टी म्हणजे त्यांच्याशी मुष्टियुद्ध केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना हरवलं. म्हणजे त्या युद्धामध्ये त्या मल्लांनी काय केलं, तर चाणूर आणि यांच्याशी युद्ध म्हणजे जे आहे तर त्यांच्याशी ते त्यांनी केलं कंसाची परवानगी घेऊन. आणि मग त्यांनी एकमेकांचे पाय खेचायला सुरुवात केली. मग छातीला छाती, डोक्याशी डोके लावून अशा पद्धतीने ही लीला घडली. आणि मग एकमेकांचं ताडण सुरू झालं आणि एकमेकांना बळपूर्वक ते खेचायला लागले. आणि मग आखाड्यात उपस्थित असलेले प्रेक्षक मात्र काय पाहत होते, छोटीशी मुलं आहेत, आता काय होणार, अशा पद्धतीनं त्यांची चर्चा चालली होती. मग त्यावेळेला काय घडलं, तर मुष्टिकाने बलरामावर प्रहार केला तेव्हा बलरामांनी पण त्यांच्यावर प्रहार केला. आणि श्रीकृष्ण बलरामांनी काय केलं, या सगळ्या विख्यात मल्लांना म्हणजे या सगळ्या मल्लांना ठार करून टाकलं. आणि मग त्यांनी काय केलं, तिथं सगळ्या जनसमुदायांनी काय केलं, तर टाळ्या वाजवल्या. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी काय केलं, क्रूर कंसाचे जे मल्ल होते त्यांचा त्यांनी वध करून टाकला. आता कंस जो होता तर त्याच्या बाबतीत त्यांनी काय केलं, मग आता कंसाचा पण त्यांनी वध केला. म्हणजे कंसाला त्यांनी काय केलं, त्याच्या सिंहासनापाशी जाऊन खेचलं आणि त्याचा वध करून टाकला. मग अशा पद्धतीनं म्हणजे कंस जो होता त्याने जे क्रूर कर्म केलं होतं आणि जे त्याला जो क्रोध आला होता, तर त्यामुळे त्याने काय केलं होतं की असं एक प्रकारचं उग्र असं उग्र शब्दात अशा पद्धतीने त्यांनी अवहेलना केली होती कृष्णांची. आणि हे सगळं जेव्हा ऐकलं त्यावेळेला कंसाला म्हणजे त्याचं क्रूर पद्धतीचं बोलणं ऐकून श्रीकृष्णांना अतिशय क्रोध आला. आणि त्यांनी काय केलं, विजेच्या चपळाईने गेले त्याच्या सिंहासनावर, कंसाच्या उंच मंचावर त्यांनी उडी घेतली आणि कृष्णांच्यावर म्हणजे श्रीकृष्णांच्यावर हल्ला करण्याच्या तयारीतच होता कंस. तोपर्यंत त्यांनी काय केलं की तात्काळ आपली म्हणजे तलवार उपसली कंसाने. त्यावेळेला ढाल तलवारीने आव्हान देण्यासाठी कृष्णांना त्यांनी म्हणजे हे केलं, तलवार उपसवून प्रत्युत्तर देण्यासाठी म्हणजे तो सिद्ध झाला. पण त्याच वेळी श्रीकृष्णांनी त्याला मोठ्या ताकदीने पकडलं आणि काय केलं, त्याचा वध करून टाकला. म्हणजे त्याला मारून टाकलं तिथेच. म्हणजे इतकं सामर्थ्य श्रीकृष्णामध्ये होतं. त्यांनी फक्त आणि फक्त एक तीव्र मुष्टी प्रहार होता, एकच त्याला मारला आणि त्याचा मृत्यू झाला. अशा पद्धतीने कंसाचा त्यांनी म्हणजे जो आहे तो वध केला आणि आपल्या माता पित्यांची सुटका केली. मग अशा पद्धतीची ही लीला घडली. मग गुरुदक्षिणा म्हणून काय केलं, श्रीकृष्ण आणि बलराम यांनी आपले जे गुरु होते सांदीपनी त्यांना त्यांचा जो सुपुत्र आहे तर त्याची जी आहे म्हणजे त्यांचा गुरु होते सांदीपनी, तर त्यांचा जो सुपुत्र आहे तर त्याची सुटका करून दिली. मग अशा पद्धतीने ह्या विविध लीला ज्या आहेत तर त्या श्रीकृष्णांनी संपन्न केल्या. म्हणजे काय की गुरूंच्या कोणत्याही इच्छेची पूर्तता म्हणजे आपण केली पाहिजे, त्याला गुरुदक्षिणा असं म्हणतात. मग आता गुरुदक्षिणा म्हणून श्रीकृष्ण बलरामांचं सामर्थ्य माहित होतं त्यांना. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं गुरुंनी, की प्रभास क्षत्री समुद्रात बुडून मृत झालेला माझा पुत्र आहे तो मागितला त्यांनी सांदीपनी मुनींनी. मग बलराम रथ घेऊन प्रभास क्षेत्राला गेले आणि समुद्र देवाला त्यांनी पुत्र द्यायची विनंती केली. मग तात्काळ तो प्रकट झाला. मग त्या पुत्राला म्हणजे जो पुत्र आहे तर तो जो आहे तर त्याला भगवान म्हणजे त्याला समुद्रदेवाने काय सांगितलं की काही काळा म्हणजे समुद्रदेवाला भगवानाने काय सांगितलं की काही काळापूर्वी तू आमच्या गुरुवर्याच्या पुत्रालयात बुडवल्यास तर तुम्हाला परत आणून दे. मग समुद्रदेवतांनी सांगितलं की त्या मुलाला मी नेलंय पण त्याला पांचजन्य नावाच्या असुराने पकडलंय आणि तो मोठा असुर शंखाचं रूप धारण करून खोल पाण्यात असतो. मग त्यांनी त्या गुरुच्या पुत्राला गिळंकृत केलंय, त्याच्या उदरात तो असला पाहिजे. मग श्रीकृष्णाने पाण्यात उडी घेतली, पांचजन्य दैत्याला पकडलं आणि त्याला जागेवर ठार केलं आणि त्याच्या उदरातून बालकाला पुन्हा व्यवस्थित आणलं आणि गुरूंच्या चरणी अर्पण केलं. मग अशी गुरुदक्षिणा जी आहे तर ती देऊन श्रीकृष्ण बलराम मथुरा नगरीला परतले. मग उद्धवानी काय केलं, व्रज यात्रा केली. मग उद्धवानी जी व्रज यात्रा केली तर तिथे ती व्रज यात्रा जेव्हा करून परतले उद्धव त्यांनी मार्गदर्शन केलं श्रीकृष्णांनी. मग त्यांना म्हणजे जे मार्गदर्शन केलं तर ती उद्धव गीता असं म्हटलं जातं. म्हणजे आणि मग उद्धवांना त्यांनी काय केलं, गोपींकडे पाठवलं व्रजभूमीमध्ये. आणि मग गोपींनी कशा पद्धतीने म्हणजे मार्गदर्शन केलं, खूप सुंदर अशी कथा आहे. म्हणजे गोपींना म्हणजे उद्धवाचं गर्वहरण करण्यासाठी गोपींकडे पाठवलं कृष्णांनी उद्धवांना. आणि गोपींनी खूप
सुंदर पद्धतीने त्या कशा कृष्ण भावना भावित आहेत याचं मार्गदर्शन उद्धवांना केलं, की उद्धवांनी इच्छा काय प्रकट केली, मला पुढचा जन्म मिळाला तर या ब्रजवासी जे आहेत तर इथल्या म्हणजे या नद्या आहेत, इथली जी वन आहे तिथलं गवताचं पात्र म्हणून की ज्यामुळं ह्या सगळ्या गोपीजन जे आहेत ते माझ्या शरीरावरून सतत म्हणजे जे आहेत तर त्या चालतील. म्हणजे काय की अशा वैष्णवांच्या चरणांचे राज्य म्हणून मला, किंवा असं वैष्णवांचे चरण कमल ज्याच्यावर पडतील असं गवताचं पात म्हणून मला जन्म मिळावा. मग अशा पद्धतीनं उद्धव जे आहेत त्यांच्या बाबतीची लीला घडली. मग श्रीकृष्णाने अशा विविध भक्तांना भेटी दिल्या वेगवेगळ्या, आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या लीला त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी केल्या. जसं हस्तिनापुरात ते गेले, मग तिथे त्यांनी म्हणजे पांडवांशी संबंधित विविध लीला केल्या. तर हे विस्तृत आहे आता महाभारत आणि या सगळ्या गोष्टी. मग अशा विविध लीला त्यांनी केल्या, किंवा त्यांनी बाणासुराशी युद्ध केलं, मग विविध वानराची मुक्ती केली त्यांनी. मग त्यानंतर त्यांनी म्हणजे बलबलाची मुक्ती केली, ब्रजवासींच्या बरोबर त्यांची भेट झाली, मग द्वारका नगरी जी आहे तर ती वसवली, मग त्यानंतर पुन्हा ब्रजवासींशी 100 वर्षांनी त्यांची भेट झाली. मग अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांनी विविध लीला समापन केल्या, आणि त्यानंतर शेवटी त्यांनी आपली लीला आहे ती जी आहे ती म्हणजे विश्रांतीसाठी एका वृक्षाच्या छायेमध्ये बसले असताना एका पारध्याने काय केलं, हरणाचे कान समजून त्यांना जो आहे तर त्यांच्यावर तीर सोडला आणि आपली अवतार समाप्ती केली. अशा भगवान श्रीकृष्णांच्या लीला आपण थोडक्यात अभ्यासल्या. आपण फक्त PPT 1-2 मिनिटात पाहूया. मग त्याची PPT पहिल्यापासून फक्त दाखवूया. हरे कृष्ण.